हॅलो फ्रेंड्स. तर आज आपण जे बघा आपली नेक्स्ट टेस्ट आहे इकॉनॉमिक्स, त्याचं डिस्कशन बघणार आहोत. ठीक आहे. तर फर्स्ट क्वेश्चन बघा काय आहे. फर्स्ट क्वेश्चन आहे पीएम प्रणाम. ठीक आहे. अनाऊन्स इन बजेट 23-24 इज इंटेंडेड फॉर. पीएम प्रणाम ही स्कीम कशासाठी होती? 4 ऑप्शन दिलेले आहेत. टू लिंक ॲग्रिकल्चर मार्केट विथ द लिडिंग ई कॉमर्स प्लॅटफॉर्म. देन बी दिलेला आहे टू प्रमोट अल्टरनेटिव्ह फर्टिलायझर्स. ठीक आहे. सी बघा टू कनेक्ट द हेरिटेज प्लेसेस अक्रॉस इंडिया टू नॅशनल हायवेज. आणि डी आहे टू कॉन्झर्व मँग्रोव्ह व्हेजिटेशन इन कोस्टल स्टेट. पीएम प्रणाम. तर ही जी स्कीम आहे बजेटमध्ये आणली ती कशासाठी आणली? बी हे त्याचे आन्सर आहे टू प्रमोट अल्टरनेटिव्ह फर्टिलायझर्स. त्यासाठी ही स्कीम आणलेली आहे बघा. महत्त्वाच्या स्कीम बजेटमधल्या आपल्याला माहीत पाहिजे, त्याच्यावर डिरेक्टली क्वेश्चन येऊ शकतात. ठीक आहे. देन बघा सेकंड क्वेश्चन विथ रेफरन्स टू नॅशनल पेन्शन सिस्टीम विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज आर करेक्ट? नॅशनल पेन्शन सिस्टीम. फर्स्ट बघा PFRDA इज रेग्युलेटर ऑफ NPS. PFRDA is a regulator of NPS. Second statement आहे NPS is available only for resident in India age between 18 to 55 years. ठीक आहे. कोणतं करेक्ट आहे ते विचारलं. पहिलं स्टेटमेंट करेक्ट आहे बघा, वाचूनच समजते. नॅशनल पेन्शन सिस्टीम ठीक आहे त्याची रेग्युलेटरी ऑथॉरिटी PFRDAच असेल. ठीक आहे. आणि सेकंड जे आहे ते इनकरेक्ट आहे. ओनली फॉर द रेसिडेंट इन इंडिया. या ठिकाणी नॉन रेसिडेंट इंडियन सुद्धा आहेत. इट इज ऑल्सो अवेलेबल टू नॉन रेसिडेंट इंडियन्स. आणि बिटवीन 18 to 55 दिलेला आहे. या ठिकाणी 60 इयर्स असं एज आहे. ठीक आहे. त्यामुळे हे रॉंग आहे. हे त्याचा आन्सर आहे ओनली 1. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा व्हॉट आर द राईट्स अँड एंटायटलमेंट्स ऑफ वेज सिकर्स इन मनरेगा. मनरेगा जी स्कीम आहे वेज एम्प्लॉयमेंटसाठी. ठीक आहे. तर त्याचे कोणकोणते प्रोव्हिजन्स आहेत? फर्स्ट दिलेला आहे गेटिंग वर्क विदिन 15 days ऑफ ॲप्लिकेशन. 15 दिवसाच्या आत काम मिळवणे. देन फॅसिलिटीज ऑफ क्रेशे ॲट वर्क प्लेस. ठीक आहे. कामाच्या ठिकाणी पाळणाघर. थर्ड आहे चॉईस ऑफ टाईम अँड ड्युरेशन ऑफ वर्क अप्लाइड फॉर. आणि फोर्थ आहे राईट टू गेट एक्स्ट्रा वेज इन केस ऑफ एम्प्लॉयमेंट प्रोव्हाइडेड बियॉन्ड 5 किलोमीटर ऑफ रेडियस. ठीक आहे. तर बघा करेक्ट कोणता आहे ते विचारलेलं आहे आपल्याला. तर जर प्रोव्हिजन व्यवस्थित वाचले तर समजून येतं की बऱ्यापैकी सगळे बरोबर वाटतात. ठीक आहे. तर डी हे त्याचा आन्सर आहे बघा. 1 2 3 4 सगळे बरोबर आहे. आणि जे शेवटचं आहे राईट टू गेट एक्स्ट्रा वेज इन केस ऑफ एम्प्लॉयमेंट प्रोव्हाइडेड बियॉन्ड 5 किलोमीटर ऑफ रेडियस. ठीक आहे. त्यामध्ये एक्स्ट्रा वेज किती मिळतं? इट इज अ 10% एक्स्ट्रा वेज. 10% एक्स्ट्रा. ठीक आहे. देन बघा फोर्थ क्वेश्चन विथ रेफरन्स टू डम्पिंग ऑफ गुड्स इन इंटरनॅशनल ट्रेड कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स. फर्स्ट आहे डम्पिंग इज सेड टू ऑकर when the goods are exported by country to another country at a price lower than its normal value. बरोबर आहे का? ठीक आहे. देन सेकंड बघा द यूज ऑफ अँटी डम्पिंग मेजर ॲज अन इन्स्ट्रुमेंट ऑफ फेअर कॉम्पिटिशन इज परमिटेड बाय WTO. अँड थर्ड while custom duty falls in realm of trade and fiscal policies of government, anti-dumping acts ट्रेड रेमेडियल मेजर्स. ठीक आहे. म्हणजे कस्टम ड्युटी मुख्यतः फॉल्स इन द रिम ऑफ ट्रेड अँड फिजिकल पॉलिसीज ऑफ द गव्हर्नमेंट. आणि त्याच वेळी अँटी डम्पिंग ॲक्ट्स जे आहेत ते मुख्यतः ट्रेड रेमेडियल मेजर्स म्हणून काम करतात. ठीक आहे. तर बघा याचं जे आन्सर आहे तिन्ही सुद्धा बरोबर आहे. डी हे त्याचं आन्सर आहे. कारण जे अँटी डम्पिंग ड्युटी आहे किंवा जे प्रोव्हिजन आहे अँटी डम्पिंगचं मुख्यतः ते कशासाठी आहे? ठीक आहे. अँड इन्स्ट्रुमेंट ऑफ फेअर कॉम्पिटिशन परमिटेड बाय WTO. कारण जे डम्पिंग होतं, डम्पिंग म्हणजे काय? वेन गुड्स आर एक्सपोर्टेड बाय कंट्री टू अनदर कंट्री ॲट प्रायसेस लोअर दॅन इट्स नॉर्मल व्हॅल्यू. जे चायना करतं बऱ्याच साऱ्या कंट्रीजमध्ये. ठीक आहे. तर अँटी डम्पिंग हे WTOचं प्रोव्हिजन आहे. मुख्यतः ते ट्रेड रेमेडियल मेजर म्हणून काम करतं. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा वायब्रंट विलेजेस प्रोग्राम has been announced in Finance Minister's Budget Speech 2022 mainly for the development of. हे कशासाठी होतं? फर्स्ट आहे villages in Northeast India having tribal areas. Then coastal villages
वल्नरेबल टू क्लायमेट चेंज. त्यानंतर विलेजेस ऑन नॉर्दर्न बॉर्डर ऑफ इंडिया. आणि फोर्थ आहे विलेजेस हॅव्हिंग हायर लेवल्स ऑफ मालन्यूट्रिशन. तरी कशासाठी आणलेलं आहे? तर बघा, मुख्यतः हे विलेजेस ऑन नॉर्दर्न बॉर्डर ऑफ इंडिया यासाठी स्कीम आणलेली आहे. ठीक आहे. मुख्यतः जी नॉर्दर्न बॉर्डर ऑफ इंडिया तिच्या कनेक्टिव्हिटीसाठी, कनेक्टिव्हिटी इन्फ्रास्ट्रक्चर यासाठी ही स्कीम आणलेली आहे. ठीक. देन नेक्स्ट क्वेश्चन बघा. मीडियम टर्म फिस्कल पॉलिसी स्टेटमेंट इज प्रेझेंटेड अलॉंग विथ युनियन बजेट अंडर प्रोव्हिजन ऑफ. जे मीडियम टर्म फिस्कल पॉलिसी स्टेटमेंट ही कशाच्या अंडर आहेत? फर्स्ट दिलेला आहे आर्टिकल 112 ऑफ कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. देन FRBM ॲक्ट 2003. देन 3 years डेव्हलपमेंट स्ट्रॅटेजी ऑफ नीती आयोग. आणि लास्ट आहे 5 year प्लॅन्स ऑफ सेंट्रल गव्हर्नमेंट. आपल्याला समजायला पाहिजे 5 year प्लॅन तर बंद झालेले आहेत आता. ठीक आहे. मुख्यतः मिडियम टर्म फिस्कल पॉलिसी स्टेटमेंट कशाच्या अंडर येते? इट इज अंडर द FRBM ॲक्ट 2003. जे आर्टिकल 112 आहे आपल्याला माहित आहे, मुख्यतः याच्या अंडर आहे ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट. जे बजेट आणलं जातं त्याला ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट असं म्हटलं जातं. इट इज अंडर द आर्टिकल 112. ठीक आहे. तर बी हे त्याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. ॲज पर युनियन बजेट 23-24 which of the following taxes contributed for highest revenue receipt in year 22-23? हायेस्ट रेव्हेन्यू रिसिप्ट कोणत्या टॅक्सपासून मिळालेलं आहे? ठीक आहे. फर्स्ट दिलेला आहे टॅक्सेस ऑन इन्कम, देन कॉर्पोरेशन टॅक्स, देन गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स अँड कस्टम. ठीक आहे. जर बेसिक काय गोष्टी माहीत असतील तर टॅक्सेस ऑन इन्कम हा निगेट करू शकतो आणि कस्टम हा सुद्धा निगेट करू शकतो. कन्फ्युजन कशामध्ये होऊ शकतं? कॉर्पोरेशन टॅक्स अँड गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स. ठीक आहे. जर तुम्ही चार्ट बघितला तो तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं की जे हायेस्ट रेव्हेन्यू रिसिप्ट आहे ते GST पासून मिळालेले आहे, गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स. कारण बरेच इनडायरेक्ट टॅक्स यामध्ये बघा एकत्रित आणलेले आहे. ठीक आहे. देन बघा नेक्स्ट क्वेश्चन. विथ रेफरन्स टू गोबरधन स्कीम कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. गोबरधन जी स्कीम आहे, ठीक आहे. फर्स्ट स्टेटमेंट बघा. इट्स ऑब्जेक्टिव्ह इज टू सपोर्ट विलेजेस सेफली मॅनेज देअर कॅटल वेस्ट अँड ॲग्रिकल्चरल वेस्ट. आणि सेकंड आहे इट इज लॉन्च बाय मिनिस्ट्री ऑफ ॲग्रिकल्चर अँड फार्मर वेलफेअर. ठीक आहे. बेसिकली गोबरधन काय बघा, गोबरधन जी स्कीम आहे मुख्यतः गॅल्वनायझिंग, ठीक आहे, गॅल्वनायझिंग ऑर्गनायझेशनल बायो ॲग्रो रिसोर्सेस धन. गॅल्वनायझिंग, ठीक आहे, गॅल्वनायझिंग ऑर्गनायझेशनल बायो ॲग्रो रिसोर्सेस धन ही जी स्कीम आहे मुख्यतः जे ॲग्रिकल्चर वेस्ट आहे या ज्या गोष्टी आहेत, ठीक आहे, त्यांचा रिसायकल रियूज करण्यासाठी. ठीक आहे. तर फर्स्ट स्टेटमेंट आपल्याला बघूनच समजते बरोबर आहे की इट्स ऑब्जेक्टिव्ह इज टू सपोर्ट विलेज सेफली मॅनेज देअर कॅटल वेस्ट अँड ॲग्रिकल्चरल वेस्ट. ठीक आहे. आणि सेकंड जे आहे लॉन्च बाय मिनिस्ट्री ऑफ ॲग्रिकल्चर अँड फार्मर वेलफेअर. तर नाही, इट इज लॉन्च बाय मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती. मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती. बऱ्याच वेळा मिनिस्ट्रीजमध्ये कन्फ्यूज केलं जातं बघा. ठीक आहे. बट प्रत्येक वेळा ते चुकीचंच देतील असं नाही आहे, काही वेळा बरोबर पण देऊ शकतात. ठीक आहे. तर बघा ए हे त्याचं आन्सर आहे, वन ओनली. देन बघा नेक्स्ट. विच ऑफ द फॉलोइंग टाइप्स ऑफ फंड्स कॅन बी कॅटेगराइज ॲज अल्टरनेटिव्ह इन्व्हेस्टमेंट फंड? AIF मध्ये कोणत्या गोष्टी येतात? ठीक आहे. फर्स्ट दिलेला आहे व्हेंचर कॅपिटल फंड्स, सेकंड दिलेला आहे फंड्स रेग्युलेटेड बाय सेबी, थर्ड दिलेला आहे डेप्ट फंड्स आणि लास्ट आहे एंजल फंड्स. ठीक आहे. तर अल्टरनेटिव्ह इन्व्हेस्टमेंट फंडमध्ये कोणत्या गोष्टी येतात? तर बघा यातलं सेकंड रॉंग आहे. फंड्स रेग्युलेटेड बाय सेबी हे AIF मध्ये येत नाही, बाकीचे येतात. व्हेंचर कॅपिटल फंड येतं, डेप्ट फंड येतं, एंजल फंड येतं. ठीक आहे. त्यामुळे त्याचा आन्सर 134 सी हे त्याचा आन्सर आहे. ठीक आहे. आणखी बघा आणखी कोणकोणत्या गोष्टी येतात त्यामध्ये. प्रायव्हेट इक्विटी फंड सुद्धा येतं AIF मध्ये. ठीक आहे. देन 10th नंबर बघा. विथ रेफरन्स टू ई रुपी रिसेंटली सीन इन न्यूज कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट.
फर्स्ट बघा, इट इज डिजिटल करन्सी लॉन्च बाय RBI. सेकंड स्टेटमेंट आहे, इट डज नॉट रिक्वायर द बेनिफिशरी टू हॅव अ बँक अकाउंट. आणि थर्ड आहे, इट कॅन बी युज्ड बाय पर्सन हू डू नॉट ओन स्मार्टफोन और इन प्लेसेस दॅट लॅक इंटरनेट कनेक्शन. ठीक आहे. तर विच ऑफ द स्टेटमेंट गिवन अबो करेक्ट, करेक्ट कोणतं आहे ते विचारलं. तर बघा, जे फर्स्ट आहे, इट इज अ डिजिटल करन्सी लॉन्च बाय RBI. ठीक आहे. ई रुपी काय डिजिटल करन्सी नाही आहे. ठीक आहे. इट इज टाइप ऑफ वाउचर. इट इज टाइप ऑफ वाउचर लॉन्च बाय RBI. वाउचर प्रमाणे ते काम करत. देन सेकंड आहे, इट डज नॉट रिक्वायर बेनिफिशरी टू हॅव बँक अकाउंट. बरोबर आहे बघा, बँक अकाउंटची गरज नाही या ठिकाणी. ठीक आहे. आणि इट कॅन बी युज्ड बाय पर्सन हू डू नॉट ओन स्मार्टफोन और इन प्लेस दॅट लॅक इंटरनेट कनेक्शन. बरोबर आहे, त्याचा बेसिक पर्पज तोच आहे. ज्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये ज्या गरीब व्यक्तींच्याकडे स्मार्टफोन नाही आहेत, इंटरनेट कनेक्शन नाही आहे, त्यांच्यासाठी ही महत्त्वाची स्कीम आणलेली आहे, ही सोय केलेली आहे. ठीक आहे. मुख्यतः यामध्ये SMS, QR कोड यांचा वापर करण्यात येतो. 2 and 3 हे आन्सर बरोबर आहे. बी हे त्याचे आन्सर आहे. कारण या ठिकाणी बघा काय केलं जातं, जर गव्हर्नमेंटला एखाद्या हॉस्पिटलमध्ये काही उपचार प्रोव्हाइड करायचे आहे त्या ग्रामीण भागातील लोकांना, तर ते काय करतं, ई रुपी ते वाउचर देतं. ठीक आहे. आणि ते वाउचर मग ते बेनिफिशरी जे आहेत त्या हॉस्पिटलमध्ये जातात आणि त्या ठिकाणी रिडीम करतात. ठीक आहे. जे SMS किंवा QR कोडने आलेलं ते रिडीम करून मग तिथल्या ज्या सर्व्हिसेस आहेत ते त्यांना घेता येतात. ठीक आहे. त्यामुळे इट इज अ टाइप ऑफ वाउचर, नॉट अ डिजिटल करन्सी. ठीक आहे. म्हणजेच मुख्यतः कॉन्टॅक्टलेस, कॅशलेस ही स्कीम दिसून येते. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, विथ रेफरन्स टू सेज स्पेशल इकॉनॉमिक झोन विच वन ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज नॉट करेक्ट विचारलेलं आहे. नॉट करेक्ट आहे. फर्स्ट बघा, अंडर सेज नो लायसन इज रिक्वायर्ड फॉर इम्पोर्ट ऑफ गुड्स. ठीक आहे. सेकंड बघा, देर इज नो रुटीन एक्झामिनेशन बाय कस्टम ऑथॉरिटीज ऑफ एक्सपोर्ट इम्पोर्ट कार्गो इनसाइड सेज. थर्ड बघा, सप्लायज टू सेज आर झिरो रेटेड अंडर IGST ॲक्ट. आणि फोर्थ आहे, डोमेस्टिक सेल्स ऑफ सेज आर एक्झेम्प्टेड फ्रॉम कस्टम ड्युटी अँड इम्पोर्ट पॉलिसी इन फोर्स. ठीक आहे. जर व्यवस्थित वाचलं तर आपल्याला समजून येतं नॉट करेक्ट विचारलेलं आहे. फोर्थ स्टेटमेंट ही रॉंग आहे बघा. ठीक आहे. जरी सेजमध्ये असेल, डोमेस्टिक सेल ऑफ सेज युनिट आर एक्झेम्प्टेड फ्रॉम कस्टम ड्युटी अँड इम्पोर्ट पॉलिसी इन फोर्स. कस्टम ड्युटीपासून एक्झेम कसं करतील ते, तो तर गव्हर्नमेंटचा महत्त्वाचा रेव्हेन्यूचा सोर्स आहे का. त्यामुळेच बघा, जे सेजमधील कंपन्या आहेत त्यांना फुल कस्टम ड्युटी ही लावली जाते, पूर्णपणे कस्टम ड्युटी लावली जाते, त्यामध्ये एक्झेम्पशन नाही. ठीक आहे. त्यामुळे डी हे त्याचा आन्सर आहे. ठीक आहे. बऱ्याच जे क्वेश्चन आहेत इकॉनॉमिक्स ते लॉजिकनं सुटतात, व्यवस्थित लॉजिक त्या ठिकाणी अप्लाय करता आलं पाहिजे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, विथ रेफरन्स टू UPI 1 to 3 पे कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट आहे बघा, इट इज अन UPI सर्व्हिस विच विल वर्क ऑन सिम्पल फोन्स दॅट डू नॉट हॅव इंटरनेट कनेक्शन. सेकंड आहे, इट विल अलाउ कस्टमर्स टू यूज फीचर फोन फॉर ऑलमोस्ट ऑल ट्रान्झॅक्शन्स एक्सेप्ट स्कॅन अँड पे. आणि थर्ड आहे, इट हॅज बीन लॉन्च बाय RBI. कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं आहे. UPI 1 to 3 पे. ठीक आहे. तर ह्याचं सुद्धा आन्सर बघा 1 to 3 आहे, सगळे बरोबर आहे. ठीक आहे. वाचूनच आपल्याला समजते, बरेच सिम्पल अँड स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन स्टेटमेंट आहेत, जे बऱ्यापैकी जे स्टेटमेंटचं महत्त्वाचं आपल्याला स्कीम दिलेली आहे UPI 1 to 3 पे याला रिलेट करतात सगळे स्टेटमेंट. ठीक आहे. तर डी हे त्याचा आन्सर आहे 1 to 3. नेक्स्ट क्वेश्चन बघा, विथ रेफरन्स टू सिक्युरिटीज ॲपेलेट ट्रिब्युनल SAT विच वन ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज नॉट करेक्ट. नॉट करेक्ट विचारलेलं आहे. फर्स्ट आहे बघा, इट इज स्टॅच्युटरी बॉडी हॅव्हिंग पॉवर्स ऑफ सिव्हिल कोर्ट्स. सेकंड आहे, इट हिअर्स अँड डिस्पोजेस ऑफ द अपील्स अगेन्स्ट ऑर्डर्स पास बाय सेबी. ठीक आहे. थर्ड आहे, इट हिअर्स अँड डिस्पोजेस ऑफ अपील्स अगेन्स्ट ऑर्डर्स पास बाय IRDAI इन्शुरन्स रेग्युलेटरी डेव्हलपमेंट ऑथॉरिटी ऑफ इंडिया. आणि फोर्थ आहे,
द प्रिसाइडिंग ऑफिसर्स ऑफ सॅट इज अपॉइंटेड बाय प्रेसिडेंट ऑफ इंडिया इन कन्सल्टेशन विथ चीफ जस्टिस ऑफ इंडिया. नॉट करेक्ट विचारलेलं आहे. ठीक आहे, तर डी हे त्याचे आन्सर आहे बघा. डी हे त्याचा आन्सर आहे. तुमच्या कुठं वाचण्यात आले का की प्रेसिडेंट अपॉइंटमेंट करतात? तर नाही. ठीक आहे, मुख्यतः सॅट, ठीक आहे, यांची जी अपॉइंटमेंट केली जाते मुख्यतः सेंट्रल गव्हर्नमेंट, अपॉइंटेड बाय सेंट्रल गव्हर्नमेंट इन कन्सल्टेशन विथ चीफ जस्टिस ऑफ इंडिया, नॉट अ प्रेसिडेंट ऑफ इंडिया. ठीक आहे, त्यामुळे डी हे त्याचं या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर आहे, बट नॉट करेक्ट विचारलंय, मग डी हे नॉट करेक्ट आहे. देन नेक्स्ट, with reference to government securities, consider the following statement. First type, they practically no risk of default and hence are called risk-free gilt-edge instrument. Gilt-edge instrument म्हटलेलं आहे त्यांना. Then next बघा, cash management bills are the long-term instrument having maturity more than 10 years. Cash management bill long-term instrument म्हटलेलं आहे, ज्याची मॅच्युरिटी 10 years पेक्षा जास्त आहे. कोणतं करेक्ट आहे हे विचारलेलं आहे बघा. ठीक आहे, तर बघा फर्स्ट स्टेटमेंट जर बघितलं की दे प्रॅक्टिकली नो रिस्क ऑफ डिफॉल्ट अँड हेन्स कॉल्ड रिस्क फ्री गिल्ट एज इन्स्ट्रुमेंट. बरोबर आहे, जे गव्हर्नमेंट सिक्युरिटीज आहेत जी-सेक यांना गिल्ट एज इन्स्ट्रुमेंट सुद्धा म्हटलं जातं. आणि सेकंड आहे कॅश मॅनेजमेंट बिल्स जे आहेत, ठीक आहे, त्यांना लॉंग टर्म इन्स्ट्रुमेंट म्हटलेलं आहे, हॅव्हिंग मॅच्युरिटी मोर दॅन 10 days. मुख्यतः कॅश मॅनेजमेंट बिल कशासाठी वापरले जाते? ज्यावेळेस गव्हर्नमेंटला इमर्जन्सीमध्ये काही कॅशची गरज असते, कॅश मॅनेजमेंट बिल, आणि त्याचा कार्यकाळ आहे बघा, मॅच्युरिटी अप टू 91 days, अप टू 91 days, नॉट अ 10 years. त्यामुळे सेकंड रॉंग आहे, 1 ओनली हे त्याचा आन्सर आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघा, विथ रेफरन्स टू रिवाइज डेफिनेशन ऑफ MSME, कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट आहे, अंडर द न्यू डेफिनेशन the industries are classified based on both turnover and the investment in plant and machinery. बरोबर आहे का? येस, बरोबर आहे स्टेटमेंट. हे तर चेंजेस केलेत. आणि सेकंड आहे, ॲज पर न्यू डेफिनेशन ऑफ MSMEs, द इंडस्ट्रीज आर डिफरन्शिएटेड बेस्ड ऑन मॅन्युफॅक्चरिंग अँड सर्व्हिस युनिट्स. ठीक आहे, तर हे बरोबर आहे का? ही ओल्ड टाईप ऑफ पद्धत आहे बघा, ही पद्धत बंद केली आहे आणि जी वरची आहे फर्स्ट स्टेटमेंटमध्ये ती पद्धत आणली, त्यामुळे हे स्टेटमेंट रॉंग आहे. याचा आन्सर आहे 1 ओनली. ठीक आहे, देन बघा नेक्स्ट क्वेश्चन, विथ रेफरन्स टू इकॉनॉमिक प्लॅनिंग इन इंडिया, कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट दिलेलं आहे, पीपल्स प्लॅन वॉज फॉर्म्युलेटेड बाय रॅडिकल ह्युमनिस्ट M.N. रॉय. आणि सेकंड आहे, द प्लॅन वॉज बेस्ड ऑन मार्क्सिस्ट सोशलिझम अँड ॲडव्होकेटेड नीड फॉर प्रोव्हाइडिंग पीपल विथ बेसिक नेसेसिटीज ऑफ लाईफ. कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं आहे. तर आपल्याला माहिती आहे पीपल्स प्लॅन हा M.N. रॉय यांनी आणलेला होता, आणि M.N. रॉय यांची फिलॉसॉफी कशी होती? ती मुख्यतः मार्क्सिस्ट सोशलिझम होती, मार्क्सवादी समाजवाद. ठीक आहे, आणि त्यामुळेच इट ॲडव्होकेटेड नीड ऑफ प्रोव्हाइडिंग पीपल विथ बेसिक नेसेसिटीज ऑफ लाईफ. बरोबर आहे, दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहे. सी हे त्याचा आन्सर आहे. ठीक आहे, 1945 साली हा पीपल्स प्लॅन त्यांनी आणलेला होता. देन नेक्स्ट क्वेश्चन बघा, विथ रेफरन्स टू इकॉनॉमिक प्लॅनिंग इन इंडिया, कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट आहे, इकॉनॉमिक अँड सोशल प्लॅनिंग इज युनियन सब्जेक्ट म्हटलं आहे. सेकंड बघा, द इंडियन नॅशनल हायवे सिस्टीम वॉज इंट्रोड्यूस फॉर फर्स्ट टाइम ड्युरिंग थर्ड 5-year प्लॅन. ठीक आहे, थोडा कन्फ्युजिंग क्वेश्चन आहे बघा. ठीक आहे, कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं आहे 70. तर बघा, जे पहिलं आहे इकॉनॉमिक अँड सोशल प्लॅनिंग, ठीक आहे, फक्त युनियन किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच करू शकतं का इकॉनॉमिक अँड सोशल प्लॅनिंग? ते स्टेटचं सुद्धा काम आहे. त्यामुळं इट इज इन कॉन्करंट लिस्टमध्ये आहे बघा, कॉन्करंट सब्जेक्ट आहे, नॉट अ युनियन सब्जेक्ट. ठीक आहे, आणि सेकंड जे आहे की इंडियन नॅशनल हायवे सिस्टीम वॉज इंट्रोड्यूस फॉर द फर्स्ट टाइम ड्युरिंग द थर्ड 5-year प्लॅन, नॉट ड्युरिंग द फिफ्थ 5-year प्लॅन. ठीक आहे, त्यामध्ये हे इंडियन नॅशनल हायवे सिस्टीम आणलेलं आहे. त्यामुळे याचा आन्सर आहे बघा, नायदर 1 नॉर 2, दोन्ही सुद्धा इनकरेक्ट आहेत. ठीक आहे, नेक्स्ट बघा, विच ऑफ द फॉलोइंग 5-year प्लॅन हॅड द ऑब्जेक्टिव्ह ॲज फॉलोज. कोणते ऑब्जेक्टिव्ह होते बघा,
टू अचीव 8% GDP ग्रोथ रेट, रिड्यूस पॉवर्टी बाय 5 पॉईंट्स आणि इन्क्रीज लिटरसी रेट इन द कंट्री. ठीक आहे. तर कोणत्या 5 इयर प्लॅनचा हे ऑब्जेक्टिव्ह? 4 ऑप्शन दिलेले आहेत. 9th 5 इयर प्लॅन, 10th, 11th अँड 12th. ठीक आहे. बघा जे महत्त्वाचे 5 इयर प्लॅन आहेत, ॲटलिस्ट मागचे 4-5, त्याचे मोटिव्ज काय होते, ठीक आहे, ते माहीत पाहिजे. काय महत्त्वाच्या त्यातल्या गोष्टी माहीत पाहिजे. चुकून एखादा क्वेश्चन येऊ शकतो. तर बघा 10th 5 इयर प्लॅन यामध्ये हे टार्गेट ठेवलेलं आहे, टू अचीव 8% GDP ग्रोथ, रिड्यूस पॉवर्टी बाय 5 पॉईंट्स, इन्क्रीज लिटरसी रेट. ठीक आहे. देन फॉरेस्ट कव्हर, इन्क्रीज फॉरेस्ट कव्हर टू 25%. ठीक आहे. तर हे 10th 5 इयर प्लॅनमध्ये दिलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, हू गिव्स द फायनल अप्रुव्हल टू 5 इयर प्लॅन्स ऑफ इंडिया? जरी 5 इयर प्लॅन्स आत्ता बंद झालेले आहेत तरी आधी 5 इयर प्लॅन्सला अप्रुव्हल कोण द्यायचं? तर ते द्यायचं NDC, नॅशनल डेव्हलपमेंट काउन्सिल. ठीक आहे. त्याचे बघा PM, काउन्सिल ऑफ मिनिस्टर, जे कॅबिनेट मिनिस्टर आहेत ते सदस्य असतात. राज्यांचे CM, जे UTचे ॲडमिनिस्ट्रेटर्स आहेत ते सदस्य असतात. आणि जे प्लॅनिंग कमिशन होतं त्याचे मेंबर्स. आणि त्यामुळे NDC ही एक लार्जर बॉडी होती आणि ती 5 इयर प्लॅन्सला मुख्यतः अप्रुव्हल द्यायची. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, रेफरन्स टू बॅलन्स ऑफ पेमेंट. विथ रेफरन्स टू बॅलन्स ऑफ पेमेंट कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट आहे, बॅलन्स ऑफ पेमेंट इज अन अकाउंटिंग स्टेटमेंट that record monetary transaction between resident of nation and rest of the world. Second आहे बघा, the resident whose monetary transaction get recorded under balance of payment system include government agencies only. आणि थर्ड आहे, रिअल अकाउंट इज नॉट अ कॉम्पोनंट ऑफ बॅलन्स ऑफ पेमेंट. ठीक आहे. तर बघा कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं आहे. कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं आहे. तर जे सेकंड स्टेटमेंट आहे बघा, वाचून समजतंय आपल्याला, द रेसिडेंट हुज मॉनिटरी ट्रान्झॅक्शन गेट रेकॉर्डेड अंडर बॅलन्स ऑफ पेमेंट सिस्टीम इन्क्लूड गव्हर्नमेंट एजन्सीज ओनली. तर हे चुकीचं आहे. यामध्ये इंडिव्हिज्युअल सुद्धा आहेत, यामध्ये काही फर्म सुद्धा आहेत. ठीक आहे. त्यामुळे सेकंड स्टेटमेंट रॉंग आहे. कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं आहे. 1 and 3 आहे, त्याचा आन्सर आहे C. 1 and 3 बरोबर आहे. जे रिअल अकाउंट इज नॉट अ कॉम्पोनंट ऑफ बॅलन्स ऑफ पेमेंट. ठीक आहे, बरोबर आहे. कारण बॅलन्स ऑफ पेमेंटचे कोणकोणते कॉम्पोनंट असतात? त्यामध्ये करंट अकाउंट असतो, कॅपिटल अकाउंट असतं आणि फायनान्शियल अकाउंट असतं. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, विथ रेफरन्स टू बॅलन्स ऑफ पेमेंट कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. बॅलन्स ऑफ पेमेंटच्या काही कन्सेप्ट या वेगवेगळ्या क्वेश्चनमधून क्लिअर करण्यात आले. ठीक आहे. तर फर्स्ट स्टेटमेंट दिलेलं आहे, बॅलन्स ऑफ ट्रेड इज अ डिफरन्स बिटवीन टोटल ऑफ एक्सपोर्ट अँड इम्पोर्ट ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस. सेकंड आहे, इम्पोर्ट अँड एक्सपोर्ट ऑफ गुड्स आर नोन ॲज अ नॉमिनल ट्रेड. ठीक आहे. थर्ड आहे, गिफ्ट्स और ग्रँट्स रिसिव्ड फ्रॉम आउटसाइड द कंट्री गेट रेकॉर्डेड अंडर क्रेडिट साइड ऑफ करंट अकाउंट. ठीक आहे. तर कोणतं बरोबर आहे हे विचारलेलं आहे. ठीक आहे. तर बघा फर्स्ट जे स्टेटमेंट आहे, बॅलन्स ऑफ ट्रेड. बॅलन्स ऑफ ट्रेड म्हणजे काय? मुख्यतः डिफरन्स ऑफ एक्सपोर्ट अँड इम्पोर्ट ऑफ गुड्स, नॉट सर्व्हिसेस. नॉट सर्व्हिसेस या ठिकाणी दोन्ही दिलेलं आहे, गुड्स अँड सर्व्हिसेस. त्यामुळे हे स्टेटमेंट रॉंग आहे. ठीक आहे. देन सेकंड बघा, इम्पोर्ट अँड एक्सपोर्ट ऑफ गुड्स आर नोन ॲज अ नॉमिनल ट्रेड सांगितलेलं आहे. तर नॉमिनल ट्रेड नाही, जे आपल्याला गुड्स दिसतात ना त्याचं इम्पोर्ट एक्सपोर्ट होत आहे, त्यामुळे त्याला विजिबल ट्रेड असं म्हटलं जातं. विजिबल ट्रेड, नॉट नॉमिनल ट्रेड. त्यामुळे सेकंड सुद्धा रॉंग आहे. आणि जे थर्ड आहे बघा, गिफ्ट और ग्रँट रिसिव्ड फ्रॉम आउटसाइड द कंट्री गेट रेकॉर्डेड अंडर क्रेडिट साइड ऑफ करंट अकाउंट. तर हे बरोबर आहे बघा. C हे त्याचा आन्सर आहे, 3 ओनली. ठीक आहे. त्यामध्ये डोनेशन येतात, ठीक आहे, रेमिटन्सेस येतात, मुख्यतः ते क्रेडिट साइड ऑफ करंट अकाउंट दाखवतात. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, विथ रेफरन्स टू बॅलन्स ऑफ पेमेंट कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट आहे, द कॅपिटल अकाउंट ऑफ बॅलन्स ऑफ पेमेंट includes transaction like changes in foreign exchange reserve, investment to and from abroad, borrowings and lendings to and from abroad. Second बघा,
A business organization located within India gets a loan from foreign based company. This transaction is recorded in debit side of current account within the balance of payment account of India. स्टेटमेंट मोठे आहेत बघा, ठीक आहे, त्यामुळे बऱ्याच स्टुडंटचं कन्फ्युजन झालं असेल यामध्ये. ठीक आहे, तर बघा, जर तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे, वन ओनली हे त्याचं आन्सर आहे. पहिलं जे स्टेटमेंट आहे की कॅपिटल अकाउंट ऑफ बॅलन्स ऑफ पेमेंट इन्क्लूड ट्रान्झॅक्शन्स लाईक चेंजेस इन फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह, इन्व्हेस्टमेंट टू अँड फ्रॉम ॲब्रॉड, बॉरोईंग. ठीक आहे, आपल्याला माहीत असलं, एक गोष्ट माहीत असेल की बॉरोईंग अँड लेंडिंग कॅपिटल अकाउंटचा भाग असतात, तरी आपल्याला लॉजिकने हा क्वेश्चन सॉल्व्ह करता येतो. सेकंड बघा, अ बिझनेस ऑर्गनायझेशन located within India gets a loan from foreign based company. This transaction is recorded in debit side of current account within the balance of payment. डेबिट साइड कशी असेल, ती मुख्यतः लोन आहे ना, ती क्रेडिट साइड आहे. ठीक आहे, क्रेडिट साइड ऑफ कॅपिटल अकाउंट, कॅपिटल अकाउंटची क्रेडिट साइड दाखवते ती. ठीक आहे, या ठिकाणी चुकीचं दिलेलं आहे, त्यामुळे हे स्टेटमेंट रॉंग आहे बघा, वन ओनली हे त्याचे आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, विथ रेफरन्स टू बँक बोर्ड ब्युरो BBB कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट दिलेलं आहे, इट इज अन ऑटोनॉमस रिकमेंडेटरी बॉडी. सेकंड आहे, BBB इज अ पब्लिक ऑथॉरिटी ॲज डिफाईन इन RTI 2005, राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट 2005. ठीक आहे, तर कोणतं करेक्ट आहे हे विचारलेलं आहे बघा. BBB बँक बोर्ड ब्युरो बरोबर आहे, ऑटोनॉमस रिकमेंडेटरी बॉडी आहे. ठीक आहे, मुख्यतः बँकचे जे महत्त्वाचे अपॉइंटमेंट असतात त्याचे रिकमेंडेशन ते देत असते, आणि इट इज पब्लिक ऑथॉरिटी आहे, तर अंडर RTI ॲक्ट बरोबर आहे. सी हे त्याचे आन्सर आहे, बोथ 1 and 2. नेक्स्ट क्वेश्चन बघा, इन नोव्हेंबर 2021 एस्टॅब्लिश न्यू क्वाड इकॉनॉमिक फोरम to focus on infrastructure development projects in the region and strengthen bilateral cooperation. ठीक आहे, तर हे कशाच्या रिलेटेड आहे, 4 ऑप्शन दिले आहेत. पहिले दिलेलं आहे इंडिया इस्रायल US UAE, देन दिलेलं आहे इंडिया ऑस्ट्रेलिया USA UAE, थर्ड दिलेलं आहे बघा इंडिया जपान ऑस्ट्रेलिया USA, आणि लास्ट आहे इंडिया USA UAE आणि ऑस्ट्रेलिया. ठीक आहे, तर बघा ह्याचं पहिलं स्टेटमेंट करेक्ट आहे, इंडिया इस्रायल US UAE, याला I2U2 ग्रुप असं म्हणतात. जर तुम्ही करंट अफेअर्स फॉलो करत असाल तर हे नक्कीच तुम्हाला माहीत असेल. I2U2 ग्रुप, I2 मध्ये इंडिया इस्रायल आणि U2 मध्ये US आणि UAE. ठीक आहे, इंडिया इस्रायल आणि US आणि UAE. नेक्स्ट बघा क्वेश्चन, with reference to national infrastructure pipeline consider following statement. NIP. First आहे, NIP includes economic infrastructure project only, आणि सेकंड आहे, सेंटर स्टेट अँड प्रायव्हेट सेक्टर टू शेअर द कॅपिटल एक्सपेंडिचर इन 60-30-10 फॉर्म्युला अंडर द स्कीम. ठीक आहे, तर कोणतं करेक्ट आहे हे विचारलेलं आहे बघा. जर तुम्ही बघितलं तर NIP इन्क्लूड इकॉनॉमिक इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट ओनली, तर नाही आहे, इकॉनॉमिक प्लस सोशल इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट, त्यामुळे हे स्टेटमेंट रॉंग आहे. आणि जो शेअर आहे, शेअर सुद्धा या ठिकाणी चुकीचा दिलेला आहे. शेअर आहे बघा 39 आणि 22. ठीक आहे, सेंटरचा शेअर आहे 39, देन स्टेटचा शेअर आहे 39 आणि प्रायव्हेट सेक्टरचा आहे 22. त्यामुळे दोन्ही स्टेटमेंट रॉंग आहेत. ठीक आहे, डी हे त्याचा आन्सर आहे, दोन्ही स्टेटमेंट हे रॉंग आहे. नेक्स्ट बघा, इन्व्हेस्टमेंट अँड इन्फ्रास्ट्रक्चर फंड NIIF अँड बँक फॉर इंटरनॅशनल डेव्हलपमेंट हॅव प्रपोज टू एस्टॅब्लिश NIIF फर्स्ट बायलॅटरल फंड विथ कॉन्ट्रीब्युशन कमिंग फ्रॉम गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. ठीक आहे, तर हा बायलॅटरल फंड इंडिया आणि कुणी एस्टॅब्लिश केलेला आहे, मुख्यतः 4 ऑप्शन दिलेले आहेत, USA, इस्रायल, ऑस्ट्रेलिया आणि जपान. तर बघा, जपान हे त्याचा आन्सर आहे, डी जपान. इंडिया आणि जपान फंड त्याला म्हटलं जातं.
मुख्यतः NIIF आणि जपानची बँक आहे, जपान बँक फॉर इंटरनॅशनल डेव्हलपमेंट, यांनी एकत्रितपणे हा फंड एस्टॅब्लिश केलेला आहे. देन नेक्स्ट बघा, चूज द करेक्ट डिक्रीजिंग ऑर्डर ऑफ वेटेज ऑफ 8 कोर इंडस्ट्रीज टू कॅल्क्युलेट इंडेक्स ऑफ 8 कोर इंडस्ट्रीज. डिक्रीजिंग ऑर्डर विचारलेले आहे. ठीक आहे, IIP मध्ये जे वेटेज आहे त्यांचं, त्याची डिक्रीजिंग ऑर्डर. तर फर्स्टमध्ये स्टील सर्वात जास्त दिलेलं आहे, देन कोल आहे, क्रूड ऑइल, नॅचरल गॅस. ठीक आहे, देन सेकंडमध्ये स्टील आहे, देन कोल आहे, देन नॅचरल गॅस आहे, आणि शेवटी क्रूड ऑइल आहे. ठीक आहे, थर्डमध्ये स्टील, क्रूड ऑइल, कोल अँड नॅचरल गॅस, आणि लास्ट आहे कोल, स्टील, क्रूड ऑइल, नॅचरल गॅस. जवळजवळ तिन्हीमध्ये स्टील आहे, तर आपल्याला त्याच्यावरून तर समजतंय की स्टील हे पहिलं असलं पाहिजे. देन सेकंड, दोन्हीमध्ये कोल आहे, कोल हे असलं पाहिजे. ठीक आहे, देन नॅचरल गॅस पेक्षा बघा क्रूड ऑइलचं वेटेज जास्त आहे ऑब्विसली, त्यामुळे ए हे त्याचा आन्सर आहे. लॉजिकली सुद्धा हा क्वेश्चन सुटू शकतो. ठीक आहे, मुख्यतः 8 कोर इंडस्ट्रीज आहेत बघा, त्यामध्ये सगळ्यात जास्त वेटेज कुणाचं आहे, ते आहे रिफायनरी इंडस्ट्रीज, रिफायनरीजच्या. ठीक आहे, त्यानंतर कोणाचं आहे, इलेक्ट्रिसिटी, त्यानंतर आहे स्टील, त्यानंतर आहे कोल, त्यानंतर आहे क्रूड ऑइल. ठीक आहे, त्यानंतर आहे नॅचरल गॅस, आणि त्याच्यानंतर आहे सिमेंट, आणि सर्वात शेवटी आहे फर्टिलायझर. आणि या ज्या 8 कोर इंडस्ट्रीज आहेत त्यांचं वेटेज टोटल किती आहे, इट इज अ 40% ऑफ IIPच्या 40% हे त्यांचं वेटेज आहे. तर हे त्याचं आन्सर आहे. देन नेक्स्ट बघा, विथ रेफरन्स टू इंटरेस्ट कव्हरेज रेशो कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट आहे, द इंटरेस्ट कव्हरेज रेशो is a measure of banks available capital expressed as percentage of banks risk weighted credit exposure. Second आहे, capital adequacy ratio CAR is debt and profitability ratio used to determine how easily a firm can pay and cover interest on its outstanding debt. ठीक आहे, कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं आहे. जर व्यवस्थित बघितलं तर इंटरेस्ट कव्हरेज रेशो या ठिकाणी आहे टू पे द कवर. ठीक आहे, कवर द इंटरेस्ट ऑन इट्स आउटस्टँडिंग डेप्ट. मुख्यतः स्टेटमेंट इंटर एक्सचेंज केलेले आहेत. ठीक आहे, जे इंटरेस्ट कव्हरेज रेशोचं जे एक्सप्लेनेशन आहे ते सेकंड स्टेटमेंटमध्ये आहे बघा. मुख्यतः ते काय आहे, यूज टू डिटरमाइन हाऊ इझिली अ फर्म कॅन पे और कवर द इंटरेस्ट ऑन इट्स आउटस्टँडिंग डेप्ट. तुम्हाला कन्सेप्च्युअल क्लिअरिटी असेल तर इझिली हा क्वेश्चन सुटून जातो. देन CAR कॅपिटल ॲडिक्वेसी रेशो. ठीक आहे, तो काय आहे, तो आहे कॅपिटल एक्सप्रेस ॲज अ पर्सेंटेज ऑफ बँक्स रिस्क वेटेड क्रेडिट एक्सपोजर्स. ठीक आहे, तर स्टेटमेंट इंटरचेंज केलेले आहेत, कोणतंही बरोबर नाही, डी हे त्याचा आन्सर आहे. नेक्स्ट बघा, विथ रेफरन्स टू UPI पे नाव इंटिग्रेशन. ठीक आहे, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. UPI पे नाव इंटिग्रेशन. फर्स्ट आहे, पे नाव इज फास्ट पेमेंट सिस्टीम इन सिंगापूर. सिंगापूरमधील फास्ट पेमेंट सिस्टीम आहे. सेकंड आहे, UPI इज इंडियाज मोबाईल बेस्ड फास्ट पेमेंट सिस्टीम विच फॅसिलिटेट्स customers to make round the clock payment instantly using virtual payment address VPA created by customers. And third आहे, Singapore has become the first country with which cross-border person-to-person payment facilities have been launched. ठीक आहे, कोणतं करेक्ट आहे विचारलेलं आहे. तर बघा, तिन्ही सुद्धा बरोबर आहेत, डी हे त्याचा आन्सर आहे. 1, 2, 3 आर करेक्ट. ठीक आहे, जे थर्ड स्टेटमेंट आहे बघा, Singapore has become first country with which cross-border person-to-person payment facilities have been launched. आणि त्यामुळे काय झालेलं आहे, त्यामुळे काय पॉसिबल झालेलं आहे, पॉसिबल फॉर इंडियन डायस्पोरा टू स्कॅन अक्रॉस बॉर्डर. पॉसिबल फॉर इंडियन डायस्पोरा टू स्कॅन अक्रॉस द बॉर्डर. त्यासाठी या पद्धतीने सिंगापूरने पावलं उचललेले आहेत बघा, UPI पे नाव. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा, विथ रेफरन्स टू इथेरियम कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट, NFTs जे आहेत, NFTs अँड डिसेंट्रलाइज फायनान्स आर बेस्ड ऑन इथेरियम नेटवर्क. ठीक आहे,
सेकंड आहे बिटकॉइन, इथेरियम अँड रिपल आर फ्यू नोटेबल एक्झाम्पल ऑफ क्रिप्टोकरन्सी. ठीक आहे. जर तुम्ही वाचला असेल करंटमध्ये तर माहीत असेल इथेरियम तर ही क्रिप्टोकरन्सी आहे. ठीक आहे. बिटकॉइन, इथेरियम क्रिप्टोकरन्सीज आहे. त्यामुळे सेकंड स्टेटमेंट तर बरोबरच आहे. म्हणजे पहिलं आहे NFTs अँड डिसेंट्रलाइज फायनान्सेस आर बेस्ड ऑन इथेरियम नेटवर्क, तर बरोबर आहे. ठीक आहे. मुख्यतः हे काय आहे, क्रिप्टोकरन्सी, इथेरियम मुख्यतः ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीचं महत्त्वाचं एक्झाम्पल आहे. आणि ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीमध्ये काय होतं, बेसिकली इन्फॉर्मेशन स्टोअर केली जाते. कशामध्ये? इन ब्लॉक्समध्ये इन्फॉर्मेशन स्टोअर केली जाते आणि त्यानंतर इट कपल टुगेदर टू फॉर्म द चेन्स आणि त्याची चेन बनते इन्फॉर्मेशनची, म्हणून त्याला ब्लॉक चेन असं म्हटलं जातं. ठीक आहे. ह्याचे महत्त्वाचे टाइप्स आणि एक्झाम्पल्स आहेत. तर सी हे त्याचा आन्सर आहे, बोथ 1 and 2. नेक्स्ट बघा, विथ रेफरन्स टू इकॉनॉमिक प्लॅनिंग इन इंडिया कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट आहे इन्व्हेस्टर प्रोटेक्शन लेजिस्लेशन इज इम्प्लिमेंटेड अंडर सेक्शन 11 of SEBI Act. Then second आहे investor protection fund is set up by interconnected stock exchange in accordance with guidelines issued by Ministry of Trade and Commerce for investor protection. आणि थर्ड आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया एस्टॅब्लिश इन्व्हेस्टर एज्युकेशन अँड प्रोटेक्शन फंड अंडर SEBI Act. ठीक आहे. तर कोणतं करेक्ट आहे हे विचारलेलं आहे. बघा 1 and 2 दिलेलं आहे, 1 and 3 आहे, 1 ओनली आहे, ऑल ऑफ द अबव. ठीक आहे. तर याचा आन्सर बघा, पहिलं स्टेटमेंट तर करेक्ट आहे, इन्व्हेस्टर प्रोटेक्शन लेजिस्लेशन इज इम्प्लिमेंटेड अंडर सेक्शन 11 ऑफ SEBI Act. बरोबर आहे, सेबीज याचं इम्प्लिमेंटेशन करत असते. देन बघा सेकंड जे आहे ही IPF सेटअप बाय इंटरकनेक्टेड स्टॉक एक्सचेंज इन अकॉर्डन्स विथ गाईडलाईन्स इश्यूड बाय, इथपर्यंत बरोबर आहे, बट मिनिस्ट्री चुकीची आहे. मिनिस्ट्री आहे या ठिकाणी फायनान्स, मिनिस्ट्री ऑफ फायनान्स. आणि थर्ड जे स्टेटमेंट आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया एस्टॅब्लिश इन्व्हेस्टर एज्युकेशन अँड प्रोटेक्शन फंड अंडर SEBI Act दिलेलं आहे. तर SEBI Act या ठिकाणी नाही, या ठिकाणी कंपनी ॲक्ट 1956. त्यामुळे सेकंड आणि थर्ड हे स्टेटमेंट रॉंग आहे, फर्स्ट बरोबर आहे. सी हे त्याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, विच ऑफ द फॉलोइंग ॲक्ट्स कॅन बी युज्ड टू रेग्युलेट स्टॉक मार्केट. स्टॉक मार्केट रेग्युलेट करण्यासाठी कोणते ॲक्ट वापरले जातात. व्यवस्थित वाचले तर आपल्याला दिसून येतं की सगळे ॲक्ट बरोबर आहेत. ठीक आहे. व्यवस्थित आपण ऑब्झर्व केलं तर दिसून येतं सगळे बरोबर आहेत बघा. ठीक आहे. तर बघा SEBI Act आहे, बरोबर आहे, त्याचं कामच ते आहे. देन सिक्युरिटीज कॉन्ट्रॅक्ट रेग्युलेशन ॲक्ट, कंपनीज ॲक्ट, डिपॉझिटरीज ॲक्ट अँड इन्सायडर ट्रेडिंग ॲक्ट किंवा रेग्युलेशन. तर सगळे बरोबर आहेत बघा. ठीक आहे. ए त्याचा आन्सर आहे 1 2 3 4 5. नेक्स्ट बघा, विथ रेफरन्स टू डिजिटल करन्सी कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट दिलेलं आहे डिजिटल रुपी, द सेंट्रल बँक डिजिटल करन्सी आर डिजिटल फॉर्म ऑफ क्रिप्टोकरन्सी. देन सेकंड आहे चायना बिकेम वर्ल्ड फर्स्ट मेजर इकॉनॉमी. ठीक आहे, टू पायलट अ डिजिटल करन्सी ई रेनमिनबी. कोणतं करेक्ट आहे ते विचारले. तर आपल्याला रेनमिनबी कोणाचं चलन आहे, चायनाचं, त्याच्यावरून हे करेक्ट आहे असं वाटेल, बट इट इज अ रॉंग स्टेटमेंट. या ठिकाणी कोणतं आहे ECNY. ठीक आहे. चायना बिकेम वर्ल्ड फर्स्ट मेजर इकॉनॉमी, ते बरोबर आहे, टू पायलट डिजिटल करन्सी, बट त्याचं नाव काय आहे ECNY, नॉट रेनमिनबी. त्यामुळे हे रॉंग आहे. पहिलं जे आहे की डिजिटल रुपी, ठीक आहे, त्याला काय म्हटलेलं आहे त्यामध्ये डिजिटल फॉर्म ऑफ क्रिप्टोकरन्सी. क्रिप्टोकरन्सी आहे का, तर नाही आहे. ही काय आहे, पेपर करन्सी आहे, पेपर करन्सी. ठीक आहे. आणि या ठिकाणी डिजिटल करन्सी सांगितलं, सेंट्रल बँक डिजिटल करन्सी. ठीक आहे, आर डिजिटल फॉर्म ऑफ क्रिप्टोकरन्सी. तर पेपर करन्सी आहे, नावावरून समजते डिजिटल रुपी आहे. ठीक आहे, त्यामुळे पेपर करन्सी. दोन्ही सुद्धा स्टेटमेंट हे रॉंग आहेत बघा. डी हे त्याचा आन्सर आहे. ठीक आहे. नेक्स्ट बघा, विथ रेफरन्स टू ॲग्रिकल्चर
infrastructure fund. Consider following statement. First आहे ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड इज फायनान्सिंग फॅसिलिटी लॉन्च इन बजेट 23. ठीक आहे. सेकंड आहे बघा AIF प्रोव्हाइड सपोर्ट ऑफ 4% इंटरेस्ट सबवेन्शन. आणि थर्ड आहे AIF प्रोव्हाइड क्रेडिट गॅरंटी सपोर्ट थ्रू क्रेडिट गॅरंटी फंड ट्रस्ट फॉर मायक्रो अँड स्मॉल एंटरप्राइजेस स्कीम फॉर लोन अप टू 2 करोड. ठीक आहे. तर कोणतं करेक्ट आहे हे विचारलं. फर्स्ट बघा ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड इज फायनान्सिंग फॅसिलिटी लॉन्च इन बजेट 23. ठीक आहे. मुख्यतः ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड हे कशासाठी आणलेलं आहे? मुख्यतः रिड्यूस द पोस्ट हार्वेस्ट लॉसेस. हार्वेस्टिंग नंतर जे लॉसेस होतात ते कमी करण्यासाठी. ठीक आहे. आणि ॲग्री इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्यासाठी ही स्कीम आणलेली आहे. ठीक आहे. तर बघा यामध्ये काय सांगितलेलं आहे? ॲग्री इन्फ्रास्ट्रक्चर फंड इज फायनान्सिंग फॅसिलिटी लॉन्च इन बजेट 2023. तर नाही, आधीच आलेली आहे. 2023 मध्ये नाही, आधीच आहे. आणि सेकंड जे AIF प्रोव्हाइड सपोर्ट ऑफ 4% इंटरेस्ट सबवेन्शन. तर 4% नाही, या ठिकाणी 3% आहे. 3% आहे. त्यामुळे हे सुद्धा रॉंग आहे. फर्स्ट रॉंग आहे. ठीक आहे. 3 ओनली हे त्याचा आन्सर आहे. सी तिसरं बरोबर आहे बघा. ठीक आहे. नेक्स्ट बघा विथ विच ऑफ द फॉलोइंग कंट्रीज इंडिया साइन FTAs फ्री ट्रेड ॲग्रीमेंट कुणाशी साईन केलेला आहे? ठीक आहे. तर बघा 4 ऑप्शन दिलेले आहेत. श्रीलंका, नेपाळ, भूटान, सिंगापूर. जवळजवळ 13 कंट्रीज सोबत आपण फ्री ट्रेड ॲग्रीमेंट साईन केलेला आहे. आणि त्यामध्ये या 4ही कंट्रीज आहेत. श्रीलंका, नेपाळ, भूटान आणि सिंगापूर. डी हे त्याचा आन्सर आहे. 4ही कंट्री आहे. नेक्स्ट बघा विथ रेफरन्स टू FTA फॉरेन ट्रेड पॉलिसी with reference to foreign trade policy consider following statement. First बघा foreign trade policy is legal document issued by government of India enforceable under Foreign Trade Development and Regulation Act 92. Then the prime objective of foreign trade policy is to facilitate trade by reducing transactions and transit cost and time. आणि थर्ड आहे फॉरेन ट्रेड पॉलिसी 21 to 26 इज एक्सपेक्टेड टू फोकस ऑन कॉमर्स ओनली. फक्त कॉमर्सवर ते फोकस करेल. कोणतं करेक्ट आहे हे विचारलेलं आहे बघा. ठीक आहे. तर बघा थर्ड स्टेटमेंट व्यवस्थित वाचलं तर समजून येते. फॉरेन ट्रेड पॉलिसी एक्सपेक्टेड टू फोकस ऑन कॉमर्स ओनली. फक्त कॉमर्सवर फोकस करेल का? तर नाही. ठीक आहे. मुख्यतः जे MSMEs आहेत त्यांचे जे न्यू एक्सपोर्ट पोटेन्शियल आहेत त्याच्यावर सुद्धा ही फॉरेन ट्रेड पॉलिसी फोकस करते. त्यामुळे थर्ड स्टेटमेंट हे रॉंग आहे. फर्स्ट अँड 2 बरोबर आहे बघा. ए हे त्याचा आन्सर आहे. पहिलं आणि दुसरं बरोबर आहे. मुख्यतः टू इन्क्रीज द क्रॉस बॉर्डर ट्रेड यासाठी फॉरेन ट्रेड पॉलिसी आणलेली आहे. ठीक आहे. आणि त्याचं प्राईम ऑब्जेक्टिव्ह काय आहे? फॅसिलिटेट ट्रेड बाय रिड्युसिंग ट्रान्झॅक्शन अँड ट्रान्झिट कॉस्ट अँड टाईम. बरोबर आहे. तर 1 and 2 हे त्याचा आन्सर आहे. नेक्स्ट बघा विथ रेफरन्स टू फॉरेन ट्रेड कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट दिलेला आहे USA इज इंडियाज सेकंड बिगेस्ट ट्रेडिंग पार्टनर आफ्टर चायना. आणि सेकंड आहे इंडिया एन्जॉयज ट्रेड सरप्लस विथ USA. विथ चायना इंडिया हॅज ट्रेड डेफिसिट. जर बऱ्यापैकी काही गोष्टी तुम्हाला माहीत असेल तर हा क्वेश्चन सोडवणं खूप इझी आहे बघा. सेकंड तर बरोबर आहे. इंडिया एन्जॉयज ट्रेड सरप्लस विथ USA. विथ चायना इंडिया हॅज ट्रेड डेफिसिट. ठीक आहे. सेकंड तर बरोबर आहे. फर्स्ट बघा USA इज इंडियाज सेकंड बिगेस्ट ट्रेडिंग पार्टनर आफ्टर चायना. तर नाही, USA इज बिगेस्ट ट्रेडिंग पार्टनर आणि चायना इज द सेकंड. त्यामुळे हे स्टेटमेंट रॉंग आहे. ठीक आहे. बी हे त्याचा आन्सर आहे. 2 ओनली. देन बघा द मोस्ट व्हॅल्यूड चायनीज इम्पोर्ट इन इंडिया इन 21-22. मोस्ट व्हॅल्यूड चायनीज इम्पोर्ट काय होतं? तर ते होतं पर्सनल कम्प्युटर. बऱ्याच लोकांना मोनोलिथिक ICs वाटू शकतं कारण ICs मुख्यतः आपण इम्पोर्ट करतो. बट पर्सनल कम्प्युटर हे त्याचा आन्सर आहे. सर्वात जास्त मोस्ट व्हॅल्यूड कोणता आहे? ते आहे पर्सनल कम्प्युटर. त्यानंतर आहे मोनोलिथिक ICs. त्यानंतर आहे लिथियम आयन बॅटरीज आणि त्यानंतर आहे सोलर सेल्स. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन विथ रेफरन्स टू वॉटरफॉल अप्रोच कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट.
वॉटरफॉल अप्रोच. फर्स्ट आहे बघा, अंडर द वॉटरफॉल अप्रोच all traded securities would be valued on basis of traded yields. Second, under this strategy, a combination of safety nets for vulnerable section and real-time information based on policy adjustment was brought into play to tackle the challenges posed by pandemic. ठीक आहे, कोणतं करेक्ट आहे हे विचारलेलं. पहिलं बरोबर आहे बघा, वॉटरफॉल अप्रोच काय आहे, ऑल ट्रेडेड सिक्युरिटीज वुड बी व्हॅल्यूड ऑन बेसिस ऑफ ट्रेडेड यील्ड्स. ठीक आहे, मुख्यतः वॉटरफॉल अप्रोच काय आहे, यामध्ये इनिशियल असेसमेंट केलं जातं, इनिशियल असेसमेंट अँड मेकिंग प्लॅन टू टॅकल द प्रॉब्लेम, हा आहे वॉटरफॉल अप्रोच. आणि जो सेकंड आहे की अंडर दिस स्ट्रॅटेजी कॉम्बिनेशन ऑफ सेफ्टी नेट्स फॉर वल्नरेबल सेक्शन्स अँड रिअल टाईम इन्फॉर्मेशन बेस्ड पॉलिसी, ठीक आहे, ब्रॉट इन टू प्ले टू टॅकल चॅलेंजेस पोज बाय पॅन्डेमिक. हा कोणता अप्रोच आहे किंवा कोणती स्ट्रॅटेजी आहे, ही आहे बारबेल स्ट्रॅटेजी. त्यामुळे सेकंड रॉंग आहे बघा. ठीक आहे, ए त्याचा आन्सर आहे, वन ओनली. नेक्स्ट बघा, विथ रेफरन्स टू IPR कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट आहे, IPR आर आउटलाईन इन आर्टिकल 25 ऑफ युनिव्हर्सल डिक्लेरेशन ऑफ ह्युमन राईट्स. देन सेकंड बघा, पॅरिस कन्व्हेन्शन फॉर प्रोटेक्शन ऑफ इंडस्ट्रियल प्रॉपर्टी ॲडमिनिस्टर्ड बाय विपो. आणि थर्ड आहे, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स पब्लिश बाय विपो. ठीक आहे, कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं आहे. तर बघा, पहिलं जे स्टेटमेंट आहे ते रॉंग आहे. या ठिकाणी IPR आर आउटलाईन इन आर्टिकल 27 ऑफ युनिव्हर्सल डिक्लेरेशन ऑफ ह्युमन राईट. ठीक आहे, सेकंड आणि थर्ड बरोबर आहे की पॅरिस कन्व्हेन्शन फॉर प्रोटेक्शन ऑफ इंडस्ट्रियल प्रॉपर्टी, मुख्यतः विपो त्याचं ॲडमिनिस्ट्रेशन करते. आणि थर्ड सुद्धा बरोबरच आहे बघा. जर रिपोर्ट्स आपल्याला माहीत असेल कोण पब्लिश करतं, तर ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स पब्लिश बाय विपो. ठीक आहे, त्यामुळे बी हे त्याचा आन्सर आहे, 2 and 3. नेक्स्ट बघा, विथ रेफरन्स टू नॅशनल IPR पॉलिसी कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. ठीक आहे, फर्स्ट आहे, DPIIT अंडर मिनिस्ट्री ऑफ फायनान्स अडॉप्टेड नॅशनल इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट पॉलिसी इन 2016. देन मेन गोल ऑफ पॉलिसी इज उद्योगः पुरुषस्य लक्षणम. आणि थर्ड आहे, DPIIT इज नोडल डिपार्टमेंट ऑफ IPR डेव्हलपमेंट इन इंडिया. ठीक आहे, तर कोणतं करेक्ट आहे हे विचारलेलं आहे बघा. तर फर्स्ट बघा, जे DPIIT आहे अंडर मिनिस्ट्री ऑफ फायनान्स, तर फायनान्स आहे का, तर नाही, या ठिकाणी आहे मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स, मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स. देन सेकंड बघा, मेन गोल ऑफ पॉलिसी इज, जर तुम्ही गोल बघितला तर तो उद्योग पुरुषस्य लक्षणम नाही आहे, मुख्यतः क्रिएटिव्ह इंडिया, इनोव्हेटिव्ह इंडिया, हा त्याचा मुख्य गोल आहे, क्रिएटिव्ह इंडिया, इनोव्हेटिव्ह इंडिया. आणि थर्ड जो आहे, DPIIT नोडल डिपार्टमेंट फॉर IPR डेव्हलपमेंट, बरोबर आहे स्टेटमेंट. ठीक आहे, मुख्यतः DPIIT काय करतं, IPR डेव्हलपमेंट इन इंडिया. आणि सिपम जे आहे, सेल फॉर IPR प्रमोशन अँड मॅनेजमेंट, त्याचं ते काम करतं. ठीक आहे, त्यामुळे 3 ओनली हे त्याचा आन्सर आहे, बी. नेक्स्ट बघा, विथ रेफरन्स टू कॅपिटल मार्केट विच ऑफ द फॉलोइंग कॅन बी इन्क्लुडेड इन सिक्युरिटीज मार्केट. ठीक आहे, 4 ऑप्शन दिलेले आहेत, IPOs, म्युच्युअल फंड्स, देन पोस्ट ऑफिस सेव्हिंग अँड इन्शुरन्स. ठीक, सिक्युरिटीज मार्केटमध्ये कोणती गोष्ट येते, बरेच IPOs बघा येत असतात. जर तुम्ही बघत असाल तर आपल्याला ध्यानात येतं की ही मुख्यतः गोष्ट सिक्युरिटीज मार्केटमध्ये येते, ज्या गोष्टी सेबीच्या अंडर येतात. ठीक आहे, तर IPO हे त्याचा आन्सर आहे. कॅपिटल मार्केट विचारलेलं आहे. ठीक आहे, तर IPO त्याचा आन्सर आहे बघा. मुख्यतः कॅपिटल मार्केटमध्ये सिक्युरिटीज अँड नॉन सिक्युरिटीज येत असतात, सिक्युरिटीज अँड नॉन सिक्युरिटी मार्केट येत असतात कॅपिटल मार्केटमध्ये. आणि जे सिक्युरिटी मार्केट आहे त्यामध्ये काय काय येतं, IPOs येतं, इक्विटीज येतं, डेप्ट येतं, डेप्ट मार्केट येतं, फ्युचर अँड ऑप्शन मार्केट येतं सिक्युरिटी मार्केटमध्ये. म्हणजे नॉन सिक्युरिटी मार्केट आहे त्यामध्ये येतं म्युच्युअल फंड, पोस्ट ऑफिस सेव्हिंग, इन्शुरन्स, हे नॉन सिक्युरिटी मार्केटमध्ये येतं. ठीक आहे,
देन नेक्स्ट बघा फिनफ्लुएन्सर. Financial influencer are people with public social media platform offering advice and sharing personal experiences about money and investment in stock. Which of the following authorities working on guidelines for financial influencers? ठीक आहे. मुख्यतः आपण बघितलं असेल आजकाल बरेच सोशल मीडियावर जे स्टॉक मार्केट ॲडवायझर यांच्या स्कीम्स येत असतात. वेगवेगळे कंपनीज आहेत स्टॉक मार्केट ॲडवायझिंगसाठी. ठीक आहे. तर त्याचं मॅनेजमेंट, त्यांच्या गाईडलाईन्स मुख्यतः कोण बघत असते? तर RBI, सेबी, मिनिस्ट्री ऑफ फायनान्स किंवा मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स. तर स्टॉक मार्केटचं मॅनेजमेंट कोण करत असते? सेबी. तर सेबी हे त्याचं आन्सर आहे. इझी क्वेश्चन आहे. नेक्स्ट बघा इन्व्हेस्टर प्रोटेक्शन लेजिस्लेशन इज इम्प्लिमेंटेड अंडर सेक्शन 11 ऑफ सेबी ॲक्ट. एका स्टेटमेंटमध्ये बघितलं आपण. तर इन्व्हेस्टर प्रोटेक्शन लेजिस्लेशन मुख्यतः इन्व्हेस्टरचं प्रोटेक्शन कोण करत असतंय? सेबीच. त्यामुळे सेबी ॲक्ट हे त्याचं आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन प्रोव्हिजन ऑफ प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग ॲक्ट आर ॲप्लिकेबल टू. ठीक आहे. प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग ॲक्ट कुणाकुणाला अप्लाय होतं? ऑप्शन दिले आहेत बँक्स, म्युच्युअल फंड्स, इन्शुरन्स कंपनीज अँड ऑल ऑफ दिस. तर डी हे त्याचं आन्सर आहे, ऑल ऑफ दिस. या सर्वांना अप्लाय होतात. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा विथ रेफरन्स टू अर्बन फार्मिंग कन्सिडर फॉलोइंग पेयर्स विचारलेले आहेत. फर्स्ट आहे पुणे सिव्हिक ॲडमिनिस्ट्रेशन यांनी काय लॉन्च केलेलं आहे? लॉन्च सिटी फार्मिंग प्रोजेक्ट टू ट्रेन अँड एनकरेज पीपल टू टेक अप फार्मिंग ऑन अलोकेटेड लँड. ठीक आहे. नेक्स्ट बघा केरला गव्हर्नमेंटने एनकरेज टेरेस गार्डनिंग इन 5 स्मार्ट सिटीज थ्रू सबसिडी. ठीक आहे. थर्ड स्टेटमेंट बघा बिहार गव्हर्नमेंट इंट्रोड्यूस्ड डू इट युअर सेल्फ किट फॉर सिटी ड्वेलर्स टू ग्रो व्हेजिटेबल्स ऑन रूफटॉप. आणि फोर्थ आहे तमिळनाडू गव्हर्नमेंट लॉन्च ऑफ व्हेजिटेबल डेव्हलपमेंट प्रोग्राम. कोणती पेयर करेक्ट आहे? किती पेयर करेक्ट आहे ते विचारलेलं आहे. ठीक आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातले असाल तर तुम्हाला माहीत असेल पुणे सिव्हिक ॲडमिनिस्ट्रेशन. ठीक आहे. ते प्रसिद्ध आहे बघा. इट लॉन्च सिटी फार्मिंग प्रोजेक्ट टू ट्रेन अँड एनकरेज पीपल टू टेक अप फार्मिंग ऑन अलोकेटेड लँड. ठीक आहे. तर ते बरोबर आहे बघा पहिलं स्टेटमेंट. जे सेकंड आहे केरला गव्हर्नमेंटने काय लॉन्च केलेलं आहे? जे फोर्थचं एक्सप्लेनेशन आहे तमिळनाडूचं की केरला गव्हर्नमेंट लॉन्च व्हेजिटेबल डेव्हलपमेंट प्रोग्राम. त्यामुळे हे रॉंग आहे. देन बिहार गव्हर्नमेंटने काय केलेलं आहे? त्यामध्ये मुख्यतः जे डू इट युअर सेल्फ आहे त्याच्याऐवजी जे तमिळनाडूचं आहे. ठीक आहे. बघा जे केरलाचं आहे एनकरेज टेरेस गार्डनिंग इन 5 स्मार्ट सिटीज थ्रू सबसिडी हे बिहार गव्हर्नमेंटचं आहे. ठीक आहे. कन्फ्युजिंग आहे बघा थोडं. जरा महत्त्वाच्या गोष्टी व्यवस्थित ध्यानात ठेवायला लागतात. ठीक आहे. जे केरलाचं एक्सप्लेनेशन आहे ते बिहारचं आहे. देन बघा जे इंट्रोड्यूस्ड डू इट युअर सेल्फ किट फॉर सिटी ड्वेलर्स टू ग्रो व्हेजिटेबल्स ऑन रूफटॉप. ठीक आहे. हे जे आहे ते आहे तमिळनाडू गव्हर्नमेंटचं. त्यामुळे बघितलं तर फक्त एकच पेयर या ठिकाणी करेक्ट आहे. ठीक आहे. नेक्स्ट बघा विथ रेफरन्स टू किसान दिवस कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट दिलेलं आहे किसान दिवस और नॅशनल फार्मर्स डे ऑब्झर्व अक्रॉस कंट्री टू सेलिब्रेट बर्थ ॲनिव्हर्सरी ऑफ चौधरी चरण सिंग. ठीक आहे. सेकंड आहे ही वॉज द फर्स्ट सेंट्रल ॲग्रिकल्चर मिनिस्टर ऑफ इंडिपेंडंट इंडिया. पहिलं बरोबर आहे बघा. सेकंड रॉंग आहे. या ठिकाणी फर्स्ट सेंट्रल ॲग्रिकल्चर मिनिस्टर कोण होते? ते होते पंजाबराव देशमुख. ठीक आहे. पंजाबराव देशमुख. आणि त्यांच्या नावाने एक कृषी विद्यापीठ सुद्धा आहे बघा पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ. ठीक आहे. त्यामुळे 1 ओनली हे त्याचा आन्सर आहे. नेक्स्ट बघा द मेन एम ऑफ नॅशनल एडिबल ऑइल मिशन ऑइल पाम is to raise domestic production of palm oil by 3 times by
कोणत्या इयरपर्यंत आपल्याला 3 टाइम्स ह्याचं प्रोडक्शन करायचं आहे? तर याचा आन्सर आहे ए, बाय 25-26. 2025-26 पर्यंत आपल्याला 3 टाइम्स करायचे. ठीक आहे. नेक्स्ट बघा, विथ रेफरन्स टू कन्व्हर्टेबल बॉन्ड्स कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट दिलेला आहे, ॲज देअर इज ऑप्शन टू एक्सचेंज द बॉन्ड फॉर इक्विटी, कन्व्हर्टेबल बॉन्ड पे अ लोअर रेट ऑफ इंटरेस्ट. वाचूनच समजते आपल्याला की बरोबर स्टेटमेंट आहे. ठीक आहे. मुख्यतः त्यामध्ये ऑप्शन असतो टू एक्सचेंज बॉन्ड फॉर इक्विटी, त्यामुळे त्यांना रेट ऑफ इंटरेस्ट हा कमी असतो. सेकंड बघा, द ऑप्शन टू कन्वर्ट इक्विटी अफोर्ड्स बॉन्ड होल्डर अ डिग्री ऑफ इंडेक्सेशन टू रायझिंग कस्टमर प्राइसेस. बरोबर आहे. म्हणजे कस्टमर प्राइसेस असतात त्याला इंडेक्सिंग केलेलं असतं. ठीक आहे. थर्ड बघा, बॉन्ड प्राइसेस आर डायरेक्टली कोरिलेटेड विथ इंटरेस्ट रेट. वेन रेट्स गो अप बॉन्ड प्राइसेस ऑल्सो गोज अप. ठीक आहे. तर हे थर्ड स्टेटमेंट रॉंग आहे बघा. मुख्यतः या ठिकाणी फिक्स्ड इन्कम कॉर्पोरेट डेट सिक्युरिटीज दिसून येते. ठीक आहे. फिक्स इन्कम दिसून येतो या ठिकाणी बॉन्ड प्राइसेसमध्ये, आणि मुख्यतः कॉर्पोरेट डेट सिक्युरिटीज या ठिकाणी आहे. त्यामुळे इट नॉट डायरेक्टली कोरिलेटेड विथ इंटरेस्ट रेट. त्यामुळे थर्ड स्टेटमेंट रॉंग आहे. 1 and 2 हे त्याचा आन्सर आहे. ठीक आहे. देन नेक्स्ट क्वेश्चन बघा, विथ रेफरन्स टू NFT कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. NFT फर्स्ट आहे, दे अनेबल डिजिटल रिप्रेझेंटेशन ऑफ फिजिकल ॲसेट. नेक्स्ट आहे, दे आर युनिक क्रिप्टोग्राफिक टोकन्स दॅट एक्झिस्ट ऑन ब्लॉकचेन. थर्ड आहे, एनिथिंग दॅट कॅन बी कन्वर्टेड इन टू डिजिटल फॉर्म कॅन बी NFT. कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं आहे. ठीक आहे. तर बघा, तिन्ही स्टेटमेंट करेक्ट आहे रिगार्डिंग NFT. तिन्ही स्टेटमेंट बरोबर आहे की दे अनेबल डिजिटल रिप्रेझेंटेशन ऑफ फिजिकल ॲसेट, बरोबर आहे NFT. देन युनिक क्रिप्टोग्राफिक टोकन्स आहेत, आणि एनिथिंग दॅट कॅन बी कन्वर्टेड इन टू डिजिटल फॉर्म कॅन बी NFT. ऑल ऑफ द अबव हे बरोबर आहे. ठीक आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, 51. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट आहे, इन इंडिया द टर्म ॲडव्होकेट refers only to those who are law graduate and have been enrolled in state or Indian Bar Council. Second बघा, an emerging class of legal professionals engaged with various law related activities such as government law officers, corporate lawyers, law firms, law professors. ठीक आहे. लीगल रिसर्चर्स, पेटंट अटर्नीज have been excluded from recognition as advocate. कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं आहे. तर दोन्ही सुद्धा करेक्ट आहे बघा. सी हे त्याचा आन्सर आहे. ठीक आहे. आणि जे LLB झालेले असतात त्यांना लॉयर्स असं म्हटलं जातं, आणि कोर्टामध्ये रिप्रेझेंट करण्यासाठी ॲडव्होकेट म्हणजेच जे बार काउन्सिल ऑफ इंडिया यामध्ये रजिस्टर करणं गरजेचं असतं, त्यामध्ये एनरोल होणं गरजेचं असतं. ठीक आहे. देन नेक्स्ट बघा, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट फायनान्शियल इन्क्लुजन स्कीम. यातली फायनान्शियल इन्क्लुजनची स्कीम कोणती नाही आहे? पहिली बघा, प्रधानमंत्री जनधन योजना आहे. ठीक आहे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना ही सुद्धा आहे फायनान्शियल इन्क्लुजन. अटल पेन्शन योजना ही सुद्धा आहे. जी फोर्थ आहे हृदय. हृदय कोणती आहे? मुख्यतः हेरिटेज सिटी डेव्हलपमेंटसाठी ही स्कीम आणलेली आहे, हेरिटेज सिटी डेव्हलपमेंटसाठी. ठीक आहे. त्यामुळे हृदय नाही आहे बघा. ठीक आहे. डी हे त्याचा आन्सर आहे 52. देन 53 बघा, कॅज्युअलायझेशन ऑफ वर्कफोर्स रेफर्स टू. कॅज्युअलायझेशन ऑफ वर्कफोर्स म्हणजे काय? ए दिलेला आहे, सिच्युएशन वेअर देअर इज कंटिन्युअस शिफ्ट ऑफ वर्कफोर्स फ्रॉम इनफॉर्मल टू फॉर्मल सेक्टर. सेकंड बघा, द शिफ्ट ऑफ लेबर फ्रॉम रेग्युलर सॅलरी एम्प्लॉयमेंट टू कॅज्युअल अँड कॉन्ट्रॅक्ट पोझिशन. थर्ड, टू द प्रोसेसेस थ्रू विच proportion of women exceed proportion of men in workforce. आणि फोर्थ दिलेला आहे, टू द इन्क्रीज इन नंबर ऑफ सेल्फ एम्प्लॉय पर्सन अँड युनियनायझेशन ऑफ लेबर फोर्स. तर कॅज्युअलायझेशन ऑफ वर्कफोर्स म्हणजे काय ते विचारलेलं आहे. तर बी हे त्याचा आन्सर आहे बघा. कॅज्युअलायझेशन ऑफ वर्क, शिफ्ट ऑफ लेबर फ्रॉम रेग्युलर सॅलरीड टू कॅज्युअल ऑर कॉन्ट्रॅक्ट पोझिशन. मुख्यतः त्यामध्ये वेज एम्प्लॉयर्स येतात, देन कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉयर्स येतात. ठीक आहे. कॉन्ट्रॅक्ट लेबरर्स यांना कॅज्युअल वर्कफोर्स असं म्हटलं जातं, आणि त्या प्रोसेसला कॅज्युअलायझेशन ऑफ वर्कफोर्स असं म्हटलं जातं. जे फर्स्ट स्टेटमेंट आहे
की ज्यामध्ये कंटिन्युअस शिफ्ट फ्रॉम इनफॉर्मल टू फॉर्मल, याला फॉर्मलायझेशन ऑफ वर्कफोर्स असं म्हटलं जातं. ठीक आहे. आणि जे थर्ड आहे, वुमेन एक्सिड प्रोपोर्शन ऑफ मेन इन वर्कफोर्स, याला फेमिनायझेशन ऑफ वर्कफोर्स असं म्हटलं जातं. ठीक आहे. नेक्स्ट बघा, विच 3 इंडिकेटर्स आर यूज इन ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स. इझी क्वेश्चन आहे, बऱ्याच वेळा वाचला असते आपण. ठीक आहे. स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आहे, एज्युकेशन आहे आणि लाईफ एक्सपेक्टन्सी आहे. ठीक आहे. स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, एज्युकेशन, लाईफ एक्सपेक्टन्सी. कंडिशन ऑफ एन्व्हायरमेंट नाही आहे बघा. ठीक आहे. तर 1, 2, 3 बी हे त्याचा आन्सर आहे. नेक्स्ट बघा, विच ILO कन्व्हेन्शन इज रिलेटेड टू चाइल्ड लेबर. चाइल्ड लेबरच्या रिलेटेड कोणतं ILO कन्व्हेन्शन आहे. तर 100 दिलेलं आहे, 105, 111 आणि 138. तर चाइल्ड लेबरच्या रिगार्डिंग बघा 2 या ठिकाणी कन्व्हेन्शन आहे ILOचे. एक आहे 138 आणि दुसरा आहे 182. हे 2 चाइल्ड लेबरच्या रिगार्डिंग. 100 जे आहे ते मुख्यतः इक्वल रेम्युनरेशनसाठी आहे. देन 105 जे आहे 105 ते ॲबॉल्युशन ऑफ फोर्स लेबरसाठी आहे. आणि 111 हे जे आहे ते डिस्क्रिमिनेशन थांबवण्यासाठी आहे. आणि चाइल्ड लेबरच्या रिगार्डिंग 2 आहेत, 138 आणि 182. ठीक आहे. देन नेक्स्ट बघा, कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट आहे, ह्युमन पॉवर्टी इंडेक्स वॉज फर्स्ट पब्लिश बाय UNDP इन 1997 ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट. ठीक आहे. देन मल्टीडायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स वॉज फर्स्ट पब्लिश बाय UNDP इन 2007. आणि थर्ड आहे, while measuring multidimensional poverty index along with health and education, the standard of living considered, but it is not based on income but based on asset. ठीक आहे. बघा 1 and 3 बरोबर आहे. या ठिकाणी जे 2007 आहे त्याऐवजी 2002ला पहिल्यांदा पब्लिश केलेलं आहे. ठीक आहे. त्यामुळे सेकंड स्टेटमेंट रॉंग आहे. त्या ठिकाणी 2002 आहे. थर्ड स्टेटमेंट बरोबर आहे, फर्स्ट सुद्धा बरोबर आहे. त्यामुळे त्याचं 1 and 3 हे आन्सर आहे. नेक्स्ट बघा, इट इज ॲडवायजेबल टू मेजर इन्कम इनइक्वॅलिटी वेन मेजरिंग रिलेटिव्ह पॉवर्टी. विच ऑफ द फॉलोइंग इंडेक्स डिस्प्लेड पिक्चर ऑफ रिलेटिव्ह पॉवर्टी. रिलेटिव्ह पॉवर्टी खालीलपैकी कोणतं दाखवतं. ठीक आहे. गिनी इंडिकेटर, देन इन्कम क्वांटाईल रेशो आणि पाल्मा रेशो. ठीक आहे. आता ही बी आणि सी बऱ्याच जणांनी कधी ऐकले नसतील, इन्कम क्वांटाईल रेशो आणि पाल्मा रेशो. ठीक आहे. तर हे तिन्ही सुद्धा आहे बघा, ऑल ऑफ द अबोव हे त्याचा आन्सर आहे. तिन्ही सुद्धा रिलेटिव्ह पॉवर्टी दाखवतात, कारण गिनी इंडिकेटर किंवा गिनी कोइफिशियंट यालाच हे जे इतर नाव आहेत, इन्कम क्वांटाईल रेशो आणि पाल्मा रेशो, गिनी कोइफिशियंटलाच म्हणलं जातं. ठीक आहे. गिनी कोइफिशियंट, गिनी इंडिकेटर बऱ्याच वेळा तुम्ही वाचला असेल. मुख्यतः जे 0 असतं या ठिकाणी ते मुख्यतः परफेक्ट इक्वॅलिटी दाखवतं. आणि 100 म्हणजे फुल इनइक्वॅलिटी, कम्प्लीट इनइक्वॅलिटी. ठीक आहे. हे माहीत पाहिजे, यामध्ये सुद्धा कन्फ्यूज करतात. नेक्स्ट बघा, विच ऑफ द फॉलोइंग कॅन एड इन फर्दरिंग गव्हर्नमेंट ऑब्जेक्टिव्ह ऑफ इन्क्लुझिव्ह ग्रोथ. इन्क्लुझिव्ह ग्रोथसाठी कोणती गोष्ट महत्त्वाची. प्रमोटिंग SHGs आहे का. यस, बरोबर आहे. प्रमोटिंग MSMEs आहे का. यस. आणि इम्प्लिमेंटिंग RTI ॲक्ट, राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट, सॉरी RTE, राईट टू एज्युकेशन ॲक्ट. ठीक आहे का. यस. मुख्यतः वरचं आहे ते फायनान्शियल इन्क्लुजनसाठी, आणि थर्ड आहे इम्प्लिमेंटिंग RTE, हा सोशल इन्क्लुजनसाठी आहे. ठीक आहे. तर तिन्ही सुद्धा आहे, डी हे त्याचे आन्सर आहे. नेक्स्ट बघा, विच ऑफ द फॉलोइंग इज मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ 12th फायर प्लॅन. सोपा क्वेश्चन आहे. ठीक आहे. 12th फायर प्लॅनचा ऑब्जेक्टिव्ह आहे, डी हे त्याचा आन्सर आहे, फास्टर, सस्टेनेबल अँड मोर इन्क्लुझिव्ह ग्रोथ. ठीक आहे. त्यामुळेच मागाशी म्हटलं, जे ठराविक 5-6 जे महत्त्वाचे फायर प्लॅन आहेत ह्याचे ऑब्जेक्टिव्ह माहीत पाहिजे. देन विच ऑफ द फॉलोइंग इज इनिशिएटिव्ह ऑफ मिनिस्ट्री ऑफ लेबर इज अ स्टेप टुवर्ड बिल्डिंग आधार ऑथेंटिकेटेड. ठीक आहे. आधार ऑथेंटिकेटेड कॉम्प्रिहेन्सिव्ह नॅशनल डेटाबेस ऑफ अनऑर्गनाइज वर्कफोर्स और वर्कर्स वर्किंग इन कंट्री. ठीक आहे. मिनिस्ट्री ऑफ लेबर अँड एम्प्लॉयमेंट यांनी ही स्टेप आणलेली, इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. कोणता यातलं. ई कामगार, ई श्रम. ठीक आहे. देन ई कौशल्य आणि ई रोजगार. तर काय आहे याचा आन्सर. ई श्रम. मिनिस्ट्री ऑफ लेबरने आणलेलं आहे ई श्रम. ठीक आहे. मुख्यतः
कशासाठी आणलेला आहे? टुवर्ड्स बिल्डिंग आधार ऑथेंटिकेटेड कॉम्प्रिहेन्सिव्ह नॅशनल डेटाबेस अनऑर्गनाइज वर्कफोर्स. हे देशातील अनऑर्गनाइज वर्कर्स आहेत यांच्या डेटाबेससाठी ई श्रम. ते श्रम कार्ड बघा मागे इश्यू केले होते, त्याच्या रिगार्डिंग हे प्रोव्हिजन आहे. नेक्स्ट बघा, मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ 12th फायर प्लॅन. ठीक आहे, तो क्वेश्चन बघितला आपण. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट रिगार्डिंग इफेक्ट ऑफ इन्फ्लेशन. इन्फ्लेशनचे इफेक्ट. फर्स्ट, इन्फ्लेशन हार्म्स द डेप्टर अँड बेनिफिट द क्रेडिटर. सेकंड बघा, इन्फ्लेशन हार्म्स पेन्शनर इफ देअर पेन्शन आर नॉट इंडेक्स्ड टू इन्फ्लेशन. आणि वेल्थ होल्डर्स ऑल्सो स्टँड टू लोन्स ड्यू टू इन्फ्लेशन. ठीक आहे, कोणतं करेक्ट आहे ते विचारले बघा. ठीक आहे, बघा जे फर्स्ट आहे, इन्फ्लेशन हार्म्स द डेटर अँड बेनिफिट द क्रेडिटर. बरोबर आहे का? नाही, इन्फ्लेशन हार्म्स द क्रेडिटर. ते क्रेडिटरला हार्म करतं इन्फ्लेशन, त्यामुळे डेटर नाही बघा या ठिकाणी. त्यामुळे फर्स्ट हे रॉंग आहे. ठीक आहे, आन्सर येते 2 and 3. ठीक आहे, फर्स्ट हे रॉंग आहे, कारण सेकंड बघा, इन्फ्लेशन हार्म्स पेन्शनर. ठीक आहे, इफ देअर पेन्शन आर नॉट इंडेक्स टू इन्फ्लेशन. बरोबर आहे, जर इन्फ्लेशनला त्यांची पेन्शन इंडेक्स केली नसेल तर त्यांना हार्म होणारच आहे. आणि वेल्थ होल्डर्स ऑल्सो स्टँड टू लॉस ड्यू टू इन्फ्लेशन. बरोबरच आहे. प्लस जे प्रोड्युसर्स आहेत, प्रोड्युसर त्यांना गेन होतं बघा. ठीक आहे, गेन बाय इन्फ्लेशन. या गोष्टी माहीत पाहिजेत आपल्याला. देन कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट रिगार्डिंग जीडीपी ॲट करंट प्राइस. जीडीपी ॲट करंट प्राइस. फर्स्ट आहे, इट इज नॉट ॲडजस्टेड टू इन्फ्लेशन. सेकंड आहे, जीडीपी ॲट करंट मार्केट प्राइस इज ऑफिशियल जीडीपी ऑफ इंडिया. बरोबर आहे का? नाही, जीडीपी ॲट कॉन्स्टंट मार्केट प्राइस. जीडीपी ॲट कॉन्स्टंट मार्केट प्राइस इज ऑफिशियल जीडीपी ऑफ इंडिया, नॉट अ करंट मार्केट प्राइस. ठीक आहे, बट इथं नॉट करेक्ट विचारलेलं, नॉट करेक्ट. त्यामुळे हे नॉट करेक्ट आहे, त्यामुळे बी हे त्याचा आन्सर आहे, 2 ओनली. पहिलं बरोबर आहे, इट इज नॉट ॲडजस्टेड टू इन्फ्लेशन, कारण ते करंट प्राइसला आहे, करंट प्राइस. ठीक आहे, त्यामुळे नॉट ॲडजस्टेड टू इन्फ्लेशन. नेक्स्ट बघा, विच ऑफ द फॉलोइंग टूल कॅन बी यूज्ड बाय आरबीआय फॉर कंट्रोलिंग क्रेडिट मनी सप्लाय. ठीक आहे, बँक रेट दिलेला आहे, SLR दिलेला आहे, मोरल सुएशन दिलेला आहे आणि CRR दिलेला आहे. ठीक आहे, मुख्यतः बँक काय करत असते, आरबीआय सेंट्रल बँक, क्वांटिटेटिव्ह आणि क्वालिटेटिव्ह इझिंग किंवा क्वांटिटेटिव्ह क्वालिटेटिव्ह टूल्सचा वापर करत असते. त्यामध्ये बँक रेट आहे, SLR आहे, CRR आहे. ठीक आहे, ते क्वांटिटेटिव्हमध्ये येतं आणि मोरल सुएशन हे क्वालिटेटिव्हमध्ये येते. ठीक आहे, तर ऑल ऑफ द अबोव हे त्याचा आन्सर आहे. आपल्या एक्सप्लेनेशनमध्ये चार्ट दिला आहे, तो चार्ट बघा एकदा. नेक्स्ट क्वेश्चन बघा, विथ रेफरन्स टू ग्रीन जीडीपी विच ऑफ द फॉलोइंग इज करेक्ट. फर्स्ट आहे, इट इज द प्रोपोर्शन ऑफ जीडीपी कॉन्ट्रीब्युटेड बाय रिन्युएबल एनर्जी सेक्टर. सेकंड आहे, इट इज अ टर्म यूज फॉर एक्सप्रेसिंग जीडीपी आफ्टर ॲडजस्टिंग एन्व्हायरमेंटल डिग्रेडेशन. थर्ड आहे, इट इज टर्म यूज टू डिनोट proportion of GDP spent by government for promoting green cover in nation. आणि last it represent the total monetary value of natural resource in country. ठीक आहे, तर बघा व्यवस्थित स्टेटमेंट वाचलं तरी आपल्याला समजून येते ग्रीन जीडीपी याचं बी हे आन्सर आहे. ठीक आहे, एक्सप्रेसिंग जीडीपी आफ्टर ॲडजस्टिंग फॉर एन्व्हायरमेंटल डिग्रेडेशन, आफ्टर एन्व्हायरमेंटल डिग्रेडेशन. ठीक आहे, नेक्स्ट बघा, ट्विन डिफिसिट कशाला म्हणतात ते विचारलेलं आहे. ठीक आहे, बऱ्याच वेळा वाचला असेल आपण, मुख्यतः फिजिकल डिफिसिट आणि करंट अकाउंट डिफिसिट. ठीक आहे, याला ट्विन डिफिसिट असं म्हटलं जातं. सी हे त्याचा आन्सर आहे. ठीक आहे, 1991ला जो करन्सी क्रायसिस झाला होता बघा, त्यासाठी महत्त्वाचं कारण होतं ट्विन डिफिसिट. ठीक आहे, दोन्ही डिफिसिट या काळामध्ये होते. नेक्स्ट बघा, कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट रिगार्डिंग इनडायरेक्ट टॅक्स. ठीक आहे, दे आर प्रोग्रेसिव्ह इन नेचर. आणि सेकंड दिलेले कॉर्पोरेट टॅक्स इज अन एक्झाम्पल ऑफ इनडायरेक्ट टॅक्स. सेकंड बरोबर आहे का? वाचूनच समजतंय. कॉर्पोरेट टॅक्स कशाचा एक्झाम्पल आहे? इट इज टाईप ऑफ डायरेक्ट टॅक्सचं ते एक्झाम्पल आहे. ठीक आहे,
करेक्ट विचारलेलं आहे. आणि जे इनडायरेक्ट टॅक्स आहे ते प्रोग्रेसिव्ह आहे का? नाही आहे. दे आर रिग्रेसिव्ह टॅक्स. रिग्रेसिव्ह इन नेचर. कारण का? कारण एखादी वस्तू आहे, ठीक आहे, त्याला जो इनडायरेक्ट टॅक्स लावला जातोय, ठीक आहे, समजा कोल्ड ड्रिंक आहे, तर श्रीमंत व्यक्तीला सुद्धा त्याच किमतीला तो मिळतोय आणि गरीब व्यक्तीला सुद्धा त्याच किमतीला तो मिळतो. त्यामुळे इनडायरेक्ट टॅक्स जो लावला जातो त्याच्यावर इट इज टाईप ऑफ रिग्रेसिव्ह इन नेचर, नॉट प्रोग्रेसिव्ह. ठीक आहे, त्यामुळे करेक्ट विचारलेलं आहे, नायदर 1 नॉर 2. डी हे त्याचा आन्सर आहे. नेक्स्ट बघा, विच ऑफ द फॉलोइंग आर पार्ट ऑफ इंडियाज फॉरेन एक्सचेंज रिझर्व. फॉरेक्सचा कोणकोणता भाग आहे? ठीक आहे, फॉरेन करन्सी ॲसेट, गोल्ड, SDR अँड रिझर्व ट्रान्सची पोझिशन. तर चारही सुद्धा आहे बघा फॉरेक्सचा पार्ट, चारही सुद्धा आहे. डी हे त्याचा आन्सर आहे, ऑल ऑफ द. नेक्स्ट बघा, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट करेक्टली मॅच. ठीक आहे, करेक्टली मॅच म्हणजे नॉट करेक्टली मॅच विचारलेला आहे. फर्स्ट पेअर दिलेला आहे ॲड वलरम टॅक्स, त्याची पेअर दिलेलं आहे बेस्ड ऑन ॲसेस्ड व्हॅल्यू ऑफ प्रोडक्ट. देन स्पेसिफिक टॅक्स त्याचे दिलेलं आहे बेसिस ऑन व्हॉल्यूम ऑफ आयटम परचेस्ड. आणि थर्ड दिलेलं आहे कॅपिटल गेन टॅक्स, त्याचं दिलेलं आहे रिग्रेसिव्ह टॅक्स. नॉट करेक्टली मॅच विचारलेलं आहे. ठीक आहे, तर थर्ड आहे ती त्याचं करेक्ट आन्सर आहे, ही करेक्टली मॅच नाही आहे. सी हे त्याचा आन्सर आहे 3. कारण जे कॅपिटल गेन टॅक्स आहे तो प्रोग्रेसिव्ह टॅक्स आहे. ठीक आहे, प्रोग्रेसिव्ह टॅक्स आहे तो. आणि जो ॲड वॅलरम आहे त्याचं बरोबर आहे एक्सप्लेनेशन, आणि स्पेसिफिक टॅक्सचं सुद्धा बरोबर आहे. ठीक आहे, जो स्पेसिफिक टॅक्स आहे बघा तो रिग्रेसिव्ह टॅक्स आहे. कारण एखाद्या वस्तूवर स्पेसिफिक जो टॅक्स लावला जातो, समजा पेट्रोलवर जो टॅक्स लावला जातो, ठीक आहे, आणि तो गरीब आणि श्रीमंत व्यक्तींना एकाच किमतीला मिळतो, म्हणजे रिग्रेसिव्ह टॅक्स आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघा, विथ रेफरन्स टू टॅक्स बियोन्सी कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट आहे इट इज मेजर ऑफ रिस्पॉन्सिव्हनेस ऑफ टॅक्स रिसिप्ट विथ रिस्पेक्ट टू GDP. ठीक आहे, सेकंड आहे अ टॅक्स इज सेड टू बी बियॉन्ड इफ द टॅक्स रेव्हेन्यूज डिक्रीज मोर दॅन प्रपोर्शन. ठीक आहे, डिक्रीज मोर दॅन proportionately in response to rise in national income or output. And third, tax buoyancy is also known as bracket creep. Bracket creep. तर बघा कोणतं करेक्ट आहे ते विचारलं आहे. 1 ओनली हे त्याचं आन्सर आहे. पहिलं करेक्ट आहे बघा, इट इज अ टॅक्स बियोन्सी म्हणजे काय, इट इज अ मेजर ऑफ रिस्पॉन्सिव्हनेस ऑफ टॅक्स. ठीक आहे, रिस्पॉन्सिव्हनेस ऑफ टॅक्स रिसिप्ट विथ रिस्पेक्ट टू GDP, हे बरोबर आहे. सेकंड बघा, a tax is said to be beyond if the tax revenue decreases दिलेलं आहे, not it is a increase. Tax revenue increase more than proportionately in response to rise in national income. आणि थर्ड जे आहे, ठीक आहे, टॅक्स बियोन्सी इज ऑल्सो नोन ॲज ब्रॅकेट क्रीप. तर नाही, या ठिकाणी काय पाहिजे, या ठिकाणी पाहिजे फिस्कल ट्रॅक. ते फिस्कल ट्रॅकचं एक्झाम्पल आहे. फिस्कल ट्रॅक इज ऑल्सो नोन ॲज ब्रॅकेट क्रीप. फिस्कल ट्रॅप म्हणजे काय, ज्यावेळेस इन्फ्लेशन किंवा एखादं इन्फ्लेशन वाढतं, देन व्यक्तींचं अर्निंग वाढतं, त्यावेळी जे टॅक्स पेयर आहेत त्यांना हायर टॅक्स ब्रॅकेट्समध्ये ते वरती ढकलले जातात बिकॉज ऑफ इन्फ्लेशन अँड राईज इन अर्निंग. त्याला फिस्कल ट्रॅक म्हटलं जातं. ठीक आहे, नेक्स्ट बघा, विथ रेफरन्स टू GST कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. It is destination based tax. Then petroleum and tobacco products are currently excluded from GST, and under GST exports are zero rated. ठीक आहे, कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं आहे. ठीक आहे, तर बघा तिन्ही सुद्धा बरोबर आहेत, ऑल ऑफ द अबव तिन्ही सुद्धा बरोबर आहेत. मुख्यतः 101 अमेंडमेंट ॲक्ट 2016 यानुसार GST आणलेला आहे. आर्टिकल आहे 279A. ठीक आहे, फायनान्स मिनिस्टर हे GST काउन्सिलचे चेअरमन असतात. आर्टिकल 279A कशाच्या रिगार्डिंग आहे, GST काउन्सिल, त्याचे चेअरमन असतात फायनान्स मिनिस्टर. ठीक आहे, देन बघा, इंडिया इज नॉट मेंबर ऑफ विच ऑफ द फॉलोइंग. वर्ल्ड बँक ग्रुप. वर्ल्ड बँक ग्रुप त्याचे जे महत्त्वाचे इन्स्टिट्यूशन आहेत
त्याचा भारत कोणाचा सदस्य नाही आहे. पहिला आहे इंटरनॅशनल फायनान्स कॉर्पोरेशन. सेकंड बघा मल्टीलॅटरल इन्व्हेस्टमेंट गॅरंटी एजन्सी. थर्ड आहे इंटरनॅशनल सेंटर फॉर सेटलमेंट ऑफ इन्व्हेस्टमेंट डिस्प्यूट. आणि फोर्थ आहे इंटरनॅशनल डेव्हलपमेंट असोसिएशन. तर सी हे त्याचे आन्सर आहे बघा. भारत इंटरनॅशनल सेंटर फॉर सेटलमेंट ऑफ इन्व्हेस्टमेंट डिस्प्यूट याचा सदस्य नाही आहे. कारण जर भारत त्याचा सदस्य असेल तर काय होणार आहे, वर्ल्ड बँकचं इंटरफरन्स वाढणार आहे ज्यावेळेस असे डिस्प्यूट निर्माण होतील. त्यामुळे भारताने त्याचं सदस्यत्व स्वीकारलेलं नाही. बाकी तिन्हीचा भारत सदस्य आहे. नेक्स्ट बघा द टॅक्स इम्पोज टू काउंटर द निगेटिव्ह इम्पॅक्ट ऑफ एक्सपोर्ट सबसिडीज. त्याला काय म्हटलं जातं, त्याला म्हटलं जातं काउंटर वेलिंग ड्युटी. आणि त्यालाच अँटी सबसिडी ड्युटी सुद्धा म्हटलं जातं. कारण तो काय करतो, तो मुख्यतः इट काउंटर द निगेटिव्ह इम्पॅक्ट ऑफ एक्सपोर्ट सबसिडीज. ठीक आहे. नेक्स्ट बघा विथ रेफरन्स टू मॅट मिनिमम अल्टरनेट टॅक्स कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट आहे इट वॉज इफेक्टिव्हली इंट्रोड्यूस्ड इन इंडिया बाय फायनान्स ॲक्ट 1987. ठीक आहे. देन इट्स एम इज टू ब्रिंग झिरो टॅक्स कंपनीज इन टू टॅक्स रेम. आणि थर्ड आहे इट ओनली अप्लाइज टू प्रायव्हेट कंपनीज अँड नॉट टू पब्लिक कंपनीज. मॅट कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं आहे. तर पहिला आणि दुसरं करेक्ट आहे बघा. इंट्रोड्यूस इन इंडिया बाय फायनान्स ॲक्ट 1987. ठीक आहे. मुख्यतः इट एम्स टू ब्रिंग झिरो टॅक्स कंपनीज इन टू टॅक्स रेम. मुख्यतः झिरो टॅक्स कंपनीज म्हणजे काय, अशा कंपनीज ज्या टॅक्स इव्हेजन करण्यासाठी आपला जो इन्कम आहे, आपलं जे गेन आहे ते झिरो दाखवतात, त्यांना टॅक्स रेममध्ये आणण्यासाठी. आणि इट ओनली अप्लाइज टू प्रायव्हेट कंपनीज का, तर नाही, इट अप्लाइज टू बोथ प्रायव्हेट अँड पब्लिक कंपनीज. त्यामुळे हे त्याचा आन्सर आहे. नेक्स्ट बघा विच ऑफ द फॉलोइंग इज अन एक्झाम्पल ऑफ ट्रान्सफर पेमेंट. त्याचं एक्झाम्पल कोणतं आहे. ठीक आहे. फर्स्ट आहे अनएम्प्लॉयमेंट कॉम्पेन्सेशन, देन लोन्स टू स्टेट गव्हर्नमेंट, देन सबसिडीज अँड ओल्ड एज पेन्शन. ठीक आहे. ट्रान्सफर पेमेंट त्याचं एक्झाम्पल कोणतं आहे. लोन्स टू स्टेट गव्हर्नमेंट जे आहे ते ट्रान्सफर पेमेंटचं एक्झाम्पल नाही. बाकी आहे कारण ते वन वे पेमेंट नाही आहे. कारण स्टेट गव्हर्नमेंट आहे त्यांना ते रिपे करायला लागतं टू सेंट्रल गव्हर्नमेंट. त्यामुळे ते ट्रान्सफर पेमेंटमध्ये येत नाही. ठीक आहे. तर 2 येणं आहे बघा. 1, 3, 4 हे त्याचा आन्सर आहे. सी हे त्याचा आन्सर आहे. ठीक आहे. देन 75 आणि जे गव्हर्नमेंट लोन्स आहेत, सॉरी जे आपण मुख्यतः लोन बघतोय या ठिकाणी, लोन टू स्टेट गव्हर्नमेंट. ठीक आहे. ट्रान्सफर पेमेंट म्हणजे काय, वन वे पेमेंट, ते परत रिटर्न येणं अपेक्षित नाही. बट लोन टू स्टेट गव्हर्नमेंट ते परत रिटर्न यायला लागतं. ठीक आहे, रिटर्न करायला. त्यामुळे ते ट्रान्सफर पेमेंटमध्ये येत नाही. नेक्स्ट क्वेश्चन बघा विच आर द फॉलोइंग आयटम्स आर पार्ट ऑफ करंट अकाउंट इन बॅलन्स ऑफ पेमेंट. ठीक आहे. तर कोणतं करेक्ट आहे ते विचारलंय. करंट अकाउंटमध्ये बघा ट्रान्सफर पेमेंट्स आहे, टुरिस्ट एक्सपेंडिचर आहे, इन्व्हेस्टमेंट इन्कम सुद्धा येतं. बट गव्हर्नमेंट लोन ते करंट अकाउंटमध्ये येतं का, नाही. इट इज पार्ट ऑफ कॅपिटल अकाउंट. ठीक आहे. त्यामुळे 3 नाही, 1, 2, 4 हे त्याचा आन्सर आहे. सी. नेक्स्ट बघा विथ रेफरन्स टू बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. पहिलं दिलेलं आहे अ हाय करंट अकाउंट डिफिसिट नेसेसरीली लीड्स टू बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस. ठीक आहे. सेकंड आहे बघा टुवर्ड्स द एंड ऑफ 1980s इंडिया फेस्ड बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस ड्यू टू अनसस्टेनेबल बॉरोइंग अँड हाय एक्सपेंडिचर. कोणतं करेक्ट आहे ते विचारलं. सेकंड बरोबर आहे बघा. जे बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस झालेलं होतं ते मुख्यतः याच्यामुळे झालेलं होतं, अनसस्टेनेबल बॉरोइंग अँड हाय एक्सपेंडिचर. आणि फर्स्ट बघा हाय करंट अकाउंट डेफिसिट नेसेसरी लीड्स टू बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस. नाही, फक्त करंट अकाउंट डेफिसिट नव्हतं, तर मुख्यतः अनसस्टेनेबल बॉरोइंग होतं आणि हाय एक्सपेंडिचर होतं. आणि आपण मागाशी बघितलं यावेळी ट्विन डेफिसिट होतं, बोथ करंट अकाउंट डेफिसिट आणि फिजिकल डेफिसिट. त्यामुळेच बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस झालेलं आहे. ठीक आहे. नेक्स्ट विच ऑफ द फॉलोइंग याचं आन्सर बघा 2 ओनली हे आन्सर आहे. ठीक आहे. बी. नेक्स्ट बघा
विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज नॉट करेक्ट अबाउट क्वांटिटेटिव्ह इझिंग. ठीक आहे. फर्स्ट आहे इट इज जनरली इम्प्लिमेंटेड बाय डेव्हलप नेशन. सेकंड बघा नॉट करेक्ट विचारले. अंडर दिस सेंट्रल बँक बायज गव्हर्नमेंट बॉन्ड और other financial asset in order to increase liquidity. Third बघा it leads to decrease in bank's capacity to lend money to public. आणि फोर्थ आहे it is done to revive economic growth. नॉट करेक्ट विचारलेला आहे. सी हे त्याचा आन्सर आहे बघा. सी हे करेक्ट नाही. कारण बघा आपण बघतोय अंडर दिस सेंट्रल बँक काय करतं बायज गव्हर्नमेंट बॉन्ड और अदर फायनान्शियल ॲसेट इन ऑर्डर टू इन्क्रीज लिक्विडिटी. ठीक आहे. आणि सी काय सांगितलं इट लीड्स टू डिक्रीज इन बँक कपॅसिटी टू लेंड मनी टू पब्लिक. डिक्रीज कशी होईल इन्क्रीज होईल कारण सेंट्रल बँकेकडून बॉन्ड गव्हर्नमेंट बॉन्ड खरेदी करते सेंट्रल बँक. त्यामुळे ज्या बँका आहेत त्यांच्याकडे पैसा जास्त येणार आहे आणि त्यामुळे ते लेंड करू शकणार आहे. त्यामुळे सी हे इनकरेक्ट आहे बघा. नेक्स्ट बघा विथ रेफरन्स टू इंडियाज टॅक्स टू GDP रेशो कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट आहे over past one decade India's tax to GDP ratio has steadily decreased. ठीक आहे. आणि सेकंड आहे लो पर कॅपिटा इन्कम, लो ॲव्हरेज इन्कम आणि हाय पॉवर्टी आर सम ऑफ द रिझन्स फॉर लो टॅक्स टू GDP रेशो. ठीक आहे. तर बघा कोणतं करेक्ट आहे ते विचारलंय. सेकंड करेक्ट आहे कारण तेच कारण आहे लो टॅक्स टू GDP रेशोचं की लो पर कॅपिटा इन्कम आहे, लो ॲव्हरेज इन्कम आहे आणि जे ओव्हर द पास्ट वन डिकेड इंडियाज टॅक्स टू GDP रेशो हॅज स्टेडीली डिक्रीज नाही इन्क्रीज झालेला आहे. स्टेडीली इन्क्रीज झालेला आहे कारण ॲज कम्पेअर्ड विथ GDP टॅक्सचा रेशो वाढत चाललेला आहे, टॅक्स कलेक्शन वाढत चाललेलं आहे त्यामुळे ते इन्क्रीज होते बघा. नेक्स्ट बघा द GDP ऑफ इकॉनॉमी डझंट अकाउंट फॉर विच ऑफ द फॉलोइंग. GDP मध्ये कोणती गोष्ट येत नाही. ठीक आहे. फायनल गुड्स, देन निगेटिव्ह एक्सटर्नॅलिटी, ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट लॉस्ट आणि इन्कम इनइक्वॅलिटी. GDP मध्ये कोणतं येत नाही ते विचारलं तर 2, 3, 4 हे त्याचा आन्सर आहे डी. ठीक आहे. फायनल गुड्स हे GDP मध्ये येतं नक्कीच येतं, हे बाकीचे 3 येत नाही. ठीक आहे. आणि आपण माहिती आहे इन्कम इनइक्वॅलिटी मुख्यतः गिनी कोइफिशियंटनं दाखवली जाते किंवा गिनी इंडिकेटर. ठीक आहे. त्यामुळे 2, 3, 4 हे त्याचा आन्सर आहे. आणखी कोणत्या गोष्टी GDP मध्ये येत नाहीत जसं की निगेटिव्ह एक्सटर्नॅलिटी आहे, ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट लॉस्ट आहे, इन्कम इनइक्वॅलिटी आहे. तसं बार्टर एक्सचेंज आहे, बार्टर एक्सचेंजने सुद्धा व्यवहार होतात काही, तर ते सुद्धा GDP मध्ये येत नाही. नेक्स्ट बघा विथ रेफरन्स टू इंडियन इकॉनॉमी टर्म हेअर कट इज रिलेटेड टू. हेअर कट ही टर्म कशाच्या रिलेटेड आहे ती आहे बँकिंगच्या रिलेटेड. हेअर कट काय होतं बघा ज्यावेळेस तुम्ही लोन घ्यायला जाता त्यावेळेस काय होतं रिडक्शन ऑन व्हॅल्यू ऑफ ॲसेट वेन युज्ड ॲज अ कोलॅटरल. ते ॲसेट ज्यावेळेस कोलॅटरल म्हणून वापरतात त्यावेळेस त्याची व्हॅल्यू रिड्यूस केली जाते, त्यालाच हेअर कट असं म्हटलं जातं. ठीक आहे. ते बँकिंगमध्ये टर्म यूज केली जाते. नेक्स्ट बघा कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. नॅशनल करिअर सर्व्हिस इज इम्प्लिमेंटेड बाय मिनिस्ट्री ऑफ लेबर ऑफरिंग फ्री ऑनलाईन करिअर स्किल. सेकंड बघा NCS does not charge any fees for registration on portal and its services. ठीक आहे. तर बघा दोन्ही स्टेटमेंट बरोबर वाटत आहेत. येस नॅशनल करिअर सर्व्हिस मुख्यतः मिनिस्ट्री ऑफ लेबर इम्प्लिमेंट करते आणि सेकंड सुद्धा बरोबर आहे, कोणतीही फी त्यासाठी चार्ज करत नाही. सी हे त्याचे आन्सर आहे बोथ 1 and 2. नेक्स्ट बघा consider following statement. Housing price indices namely is based on valuation prices of residential units collected from primary lending institution. Second बघा HPI market price is based on market price for sold inventories collected from developers. कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं आहे. ठीक आहे. तर बघा या ठिकाणी सोल्ड नाही, या ठिकाणी अनसोल्ड आहे. HPI market price is based on market price for unsold inventories collected from developers. तर हे रॉंग आहे. 1 ओनली हे त्याचा आन्सर आहे, पहिलं बरोबर आहे. नेक्स्ट ड्युरिंग फायनान्शियल इयर 23
फूड अँड बेवरेजेस, क्लॉथिंग अँड फुटवेअर अँड फ्युएल अँड लाईट वेअर द मेजर कॉन्ट्रीब्युटर्स टू हेडलाईन इन्फ्लेशन. आणि इन्फ्लेशन इन एज्युकेशन सबग्रुप सर्ज ऑन अकाउंट ऑफ स्कूल रिओपनिंग फॉर इन पर्सन क्लासेस आफ्टर पॅन्डेमिक. यस, पॅन्डेमिक नंतर स्कूल एज्युकेशन यामधील इन्फ्लेशन किंवा यामधील रेट वाढलेले आहेत बघा. ठीक आहे, तर बोथ 1 and 2 हे त्याचा आन्सर आहे सी. बोथ 1 and 2. देन नेक्स्ट बघा, विच वन ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट बेस्ट डिस्क्राईब द पर्पज ऑफ लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट फॉरवर्ड ॲज अ कॅम्पेन. त्याचा मेन पर्पज काय आहे ते विचारलेलं आहे. ठीक आहे, नावातूनच समजतंय लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट काय असेल मुख्यतः. यस, की प्रो प्लॅनेट पीपल बनवण्यासाठी या पद्धतीचं आपण लाईफस्टाईल सुरू करणं गरजेचं आहे. आणि त्याच्या रिगार्डिंग हा कॅम्पेन आहे की लाईफ इज अ पब्लिक मुवमेंट टू मोबिलाइज इंडिव्हिज्युअल टू बिकम प्रो प्लॅनेट पीपल. हे त्याचा आन्सर आहे. नेक्स्ट बघा, कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट आहे, द बेसिक डिफरन्स बिटवीन GDP अँड GVA इज GDP is calculated at market prices while GVA is calculated at basic prices. ठीक आहे. Then second, when tax collection is high and subsidies are low, GDP growth is lower than GVA. कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं. तर बघा, पहिलं तर करेक्ट आहे. द बेसिक डिफरन्स बिटवीन GDP and GVA is GDP is calculated at market price, बरोबर आहे, while GVA is calculated at बेसिक प्राइस. ठीक आहे, पहिलं बरोबर आहे. सेकंड बघा, वेन द टॅक्स कलेक्शन इज हाय अँड सबसिडीज आर लो, GDP ग्रोथ इज लोअर दॅन GVA. कसं काय? ज्यावेळेस बघा टॅक्स कलेक्शन हाय असेल त्यावेळेस GDP ग्रोथ जास्त असायला पाहिजे ना. ठीक आहे, त्यामुळे इथं लो आहे बघा. वेन टॅक्स कलेक्शन इज लो अँड सबसिडीज आर हाय, टॅक्स कलेक्शन लो असेल त्यावेळी काय असेल, GDP ग्रोथ कमी असेल. GDP ग्रोथ इज लोअर दॅन GVA. ठीक आहे, नेक्स्ट बघा, यातला आन्सर काय आहे, ए, 1 ओनली. नेक्स्ट, विथ रेफरन्स टू व्हर्च्युअल डिजिटल ॲसेट कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट आहे, देर आर नो पेनल्टीज फॉर एंडोर्सर्स in case of misleading advertise regarding VDAs. And second आहे, a gift of VDAs is not taxable at the hands of recipient. ठीक आहे, तर कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं आहे बघा. 86 मुख्यतः कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं आहे. दोन्ही सुद्धा करेक्ट नाही आहेत, इनकरेक्ट आहेत बघा. डी हे त्याचे आन्सर आहे. ठीक आहे, VDA बद्दल की देअर आर नो पेनल्टीज फॉर एंडोर्सर्स इन केस ऑफ मिसलिडिंग ॲडव्हर्टाईज. कसं काय, पेनल्टीज असणारच ना. जर मिसलिडिंग ॲडव्हर्टाईज करत असेल तर पेनल्टीज असणारच. आणि गिफ्ट ऑफ VDAs इज नॉट टॅक्सेबल ॲट हँड्स ऑफ रिसिपिएंट. नाही, इट इज टॅक्सेबल. त्यामुळे दोन्ही सुद्धा रॉंग आहे. ठीक आहे, आणि बघा जे व्हर्च्युअल डिजिटल ॲसेट्स असतात, ठीक आहे, त्यांच्या ट्रान्सफरपासून जो इन्कम असतो त्याच्यावर 30% टॅक्स हा लावला जातो. त्यामुळे नॉन टॅक्सेबल हे चुकीचं आहे. डी हे त्याचा आन्सर आहे. नेक्स्ट, कन्सिडर फॉलोइंग. 3 दिलेले आहेत, करन्सी विथ पब्लिक, डिमांड डिपॉझिट विथ बँक आणि टाइम डिपॉझिट विथ बँक. विच ऑफ दिस इन्क्लुडेड इन ब्रॉड मनी. ब्रॉड मनीमध्ये कोणती गोष्ट येते असं विचारलेलं आहे. ठीक आहे, तर तिन्ही सुद्धा येतात बघा, त्यामुळे त्याला ब्रॉड मनी म्हणतात. तिन्ही गोष्टी येतात, करन्सी विथ पब्लिक, डिमांड डिपॉझिट विथ बँक, टाइम डिपॉझिट विथ बँक प्लस अदर डिपॉझिट विथ RBI ही सुद्धा गोष्ट येते. त्यामुळे डी हे त्याचा आन्सर आहे. तिन्ही सुद्धा आहेत. नेक्स्ट बघा, कन्सिडर फॉलोइंग ऑर्गनायझेशन. विच ऑफ द अबोव इंटरनॅशनल इन्स्टिट्यूशन आर एजन्सीज ऑफ युनो. युनोच्या एजन्सीज कोणत्या आहेत? ठीक आहे, तर IBRD युनोची एजन्सी आहे, IFC सुद्धा आहे. ठीक आहे, इंटरनॅशनल फंड फॉर ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ही सुद्धा आहे, आणि IMF ही सुद्धा नक्कीच आहे. ठीक आहे, त्यामुळे डी हे त्याचा आन्सर आहे, ऑल. नेक्स्ट बघा, फ्रॉम द बॅलन्स शीट ऑफ कंपनी इट इज पॉसिबल टू. कंपनीच्या बॅलन्स शीटपासून आपल्याला काय समजतं?
ठीक आहे. तर पहिलं दिलं आहे जज द एक्सटेंट ऑफ प्रॉफिटेबिलिटी ऑफ कंपनी. फक्त प्रॉफिटेबिलिटी कळते का बॅलन्स शीट पासून? नाही. देन असेस द प्रॉफिटेबिलिटी अँड साईज ऑफ कंपनी. फक्त साईज कळते का आणि प्रॉफिटेबिलिटी कळते का? तर नाही. देन डिटरमाइन द साईज अँड कॉम्पोजिशन ऑफ ॲसेट अँड लायबिलिटीज ऑफ कंपनी. सी हे त्याचा आन्सर आहे बघ. कंपनीची साईज कळते आणि ॲसेट अँड लायबिलिटीज कळते बॅलन्स शीटवर. ठीक आहे. नेक्स्ट बघा, अ कन्झ्युमर इज सेड टू बी इन इक्विलिब्रियम इफ. कन्झ्युमर इक्विलिब्रियममध्ये कधी असतो? ठीक आहे, ज्यावेळेस ही इज एबल टू फुलफिल हिज नीड विथ गिवन लेवल ऑफ इन्कम. देन ही इज एबल टू लिव्ह इन फुल कम्फर्ट विथ गिवन लेवल ऑफ इन्कम. फुल कम्फर्ट इक्विलिब्रियम आहे का? नाही. इक्विलिब्रियमच्या अबोव आहे फुल कम्फर्ट. देन ही कॅन फुलफिल हिज नीड्स विदाउट कन्झम्पशन ऑफ सर्टन आयटम. आहे का इक्विलिब्रियम? नाही. ही इज एबल टू लोकेट न्यू सोर्स ऑफ इन्कम. नाही. ए हे त्याचा आन्सर आहे. ही इज एबल टू फुलफिल हिज नीड विथ गिवन लेवल ऑफ इन्कम. ठीक आहे, त्यालाच इक्विलिब्रियम म्हटलं जातं. नेक्स्ट बघा, विथ रेफरन्स टू PPI प्रोड्युसर प्राइस इंडेक्स कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट आहे, इट मेजर्स द ॲव्हरेज चेंज इन सेलिंग प्राइस रिसिव्ड बाय डोमेस्टिक प्रोड्युसर ओव्हर टाईम. नेक्स्ट, it includes indirect taxes while measuring the average change in prices received by producer. आणि थर्ड आहे, it includes goods only. it includes goods only. ठीक आहे. तर बघा, प्रोड्युसर प्राइस इंडेक्स याच्याबद्दल हा क्वेश्चन आहे. ठीक आहे. बघा, यामध्ये फक्त गुड्स येतात का? नाही. जे WPI आहे होलसेल प्राइस इंडेक्स यामध्ये फक्त गुड्स येतात. इन प्रोड्युसर प्राइस इंडेक्स यामध्ये दोन्ही गोष्टी येतात, बोथ गुड्स अँड सर्व्हिसेस. ठीक आहे, त्यामुळे हे रॉंग आहे. देन सेकंड बघा, इट इन्क्लूड इनडायरेक्ट टॅक्सेस. नाही, प्रोड्युसर प्राइस इंडेक्समध्ये इट एक्सक्लूड्स, यामध्ये इनडायरेक्ट टॅक्सेस येत नाही वाईल मेजरिंग ॲव्हरेज चेंज इन प्राइस. ठीक आहे, त्यामुळे हे सुद्धा रॉंग आहे. फक्त A1 ओनली बरोबर आहे. पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे. इट मेजर ॲव्हरेज चेंज इन सेलिंग प्राइस रिसिव्ड बाय डोमेस्टिक प्रोड्युसर ओव्हर टाईम. ठीक आहे. नेक्स्ट बघा, कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट अबाउट इकॉनॉमिक ऑफेन्सेस इन इंडिया. इंडियामध्ये इकॉनॉमिक ऑफेन्सेस कोणकोणते आहेत? टेररिस्ट ॲक्टिव्हिटीज आहे का? यामध्ये बऱ्याच जणांना कन्फ्युजन झालं असेल. टेररिस्ट ॲक्टिव्हिटीज आहे. देन थेफ्ट ऑफ IPR इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी आहे. कंपनी फ्रॉड्स हे सुद्धा आहे. ॲनिमल ट्रॅफिकिंग हे नाही आहे इकॉनॉमिक ऑफेन्सेसमध्ये. इकॉनॉमिक ऑफेन्स येतो का? तो नाही. देन इलिसिट ट्रॅफिकिंग इन आर्म्स हे इकॉनॉमिक ऑफेन्सेसमध्ये आहे. त्यामुळे 1, 2, 3, 5 हे त्याचा आन्सर आहे, सी. ठीक आहे. नेक्स्ट बघा, तुम्हाला एक्सप्लेनेशनमध्ये बघा याचा चार्ट दिलेला आहे, तो एकदा चार्ट व्यवस्थित बघून घ्या. ठीक आहे. देन कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट विथ रेफरन्स टू ट्रेझरी बिल, टी बिल्स. ठीक आहे, की दीज आर इश्यूड ओनली बाय सेंट्रल गव्हर्नमेंट. ठीक आहे, टी बिल्स, आणि दे आर शॉर्ट टर्म डेप्ट इन्स्ट्रुमेंट ऑक्शन बाय गव्हर्नमेंट. यामध्ये सुद्धा बरेच स्टुडंट चुकले असतील असं मला वाटतं, कारण इश्यूड ओनली, त्यामुळे बऱ्याच जणांना हे चुकीचं वाटलं असेल. बट येस, हे बरोबर आहे. इश्यूड ओनली बाय सेंट्रल गव्हर्नमेंट, टी बिल्स, आणि दे आर शॉर्ट टर्म डेप्ट इन्स्ट्रुमेंट ऑक्शन बाय गव्हर्नमेंट, हे सुद्धा बरोबर आहे. ठीक आहे, सी हे त्याचे आन्सर आहे, बोथ 1 and 2. आणि जे टी बिल्स असतात बघा, दे इश्यूड ॲट डिस्काउंट रेट अँड रिडीम्ड ॲट फेस व्हॅल्यू, त्यांना टी बिल म्हटलं जातं. ठीक आहे, दोन्ही सुद्धा बरोबर आहेत. नेक्स्ट बघा, वायच मालिकम कमिटी इज असोसिएटेड विथ. कशावर कमिटी आहे ही? मुख्यतः क्लासिफिकेशन ऑफ बॅड लोन्स याच्या रिलेटेड ही कमिटी आहे. RBIने अपॉइंट केलेले बघा, रिगार्डिंग क्लासिफिकेशन ऑफ बॅड लोन्स अँड रायझिंग फ्रॉड्स, ते थांबवण्यासाठी. ठीक आहे. नेक्स्ट, विथ रेफरन्स टू प्रॉम्प्ट करेक्टिव्ह ॲक्शन PCA, कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट, द PCA norm is supervisory tool and imposed when bank breaches certain regulatory threshold on capital to risk weighted asset. ठीक आहे, CRAR, नेट NPS अँड रिटर्न ऑन ॲसेट्स. बरोबर आहे का? येस, बरोबर आहे स्टेटमेंट.
सेकंड, रिसेंटली RBI रिमूव्ह सेंट्रल बँक ऑफ इंडिया फ्रॉम PCA फ्रेमवर्क. येस, जर तुम्ही करंट अफेअर्स फॉलो करत असाल तर बरोबर आहे. RBI रिमूव्ह सेंट्रल बँक ऑफ इंडिया फ्रॉम PCA फ्रेमवर्क. तर दोन्ही सुद्धा बरोबर आहे. सी हे त्याचे आन्सर आहे. देन वेज अँड मीन्स ॲडव्हान्स. ठीक आहे, याच्या रिलेटेड क्वेश्चन आहे. फर्स्ट स्टेटमेंट आहे, इट इज अवेलेबल फॉर बोथ सेंट्रल अँड स्टेट गव्हर्नमेंट. सेकंड बघा, गव्हर्नमेंट नीड्स टू पे इंटरेस्ट ऑन वेज अँड मीन्स ॲडव्हान्स. अँड थर्ड आहे, इट इज युज्ड टू फंड गव्हर्नमेंट फिस्कल डेफिसिट. ठीक आहे, काय आहे वेज अँड मीन्स ॲडव्हान्स? मुख्यतः इट इज टाईप ऑफ टेम्पररी लोन फॅसिलिटी. इट इज टाईप ऑफ टेम्पररी लोन फॅसिलिटी टू सेंट्रल अँड स्टेट गव्हर्नमेंट. सेंट्रल अँड स्टेट गव्हर्नमेंटसाठी असलेली टेम्पररी लोन फॅसिलिटी. त्यामुळे पहिलं बरोबर आहे. आणि ही लोन फॅसिलिटी आहे, त्यामुळे काय आहे, गव्हर्नमेंट नीड्स टू पे इंटरेस्ट ऑन वेज अँड मीन्स ॲडव्हान्स. थर्ड, इट इज यूज टू फंड फिस्कल डेफिसिट. बरोबर आहे का? नाही, रॉंग आहे. ती लोन फॅसिलिटी आहे, लोन घेऊन तुम्ही फिस्कल डेफिसिट कसं फंड करू शकता? ठीक आहे, त्यामुळे ही रॉंग आहे. 1 and 2 हे त्याचा आन्सर आहे, ए. ठीक आहे, नेक्स्ट, विथ रेफरन्स टू डोमेस्टिक सिस्टमॅटिकली इम्पॉर्टंट बँक्स, DSIB. ठीक आहे, कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. पहिलं दिलेलं आहे, इफेक्टिव्ह इन 2015. DSIB framework mandates that Ministry of Finance reveal the names of banks that have been designated as DSIB and categorize those institutions appropriately based on systematic important scores. Systematic importance scores, SIS. सेकंड बघा, इन लाईन विथ 2020 लिस्ट, DSIBs कोणकोणते आहेत? SBI, ICICI आणि HDFC आर स्टील कॅटेगराइज ॲज डोमेस्टिक सिस्टमॅटिकली इम्पॉर्टंट बँक्स. कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं आहे. ठीक आहे, कोणतं करेक्ट आहे? बघा, सेकंड बरोबर आहे का? आपल्याला माहीत असतील DSIB बँक. येस, तिन्ही सुद्धा आहेत बघा, कंटिन्यू त्यांचं तो स्टेटस अजूनही चालू आहे. त्या SBI, ICICI, HDFC ह्या डोमेस्टिक सिस्टमॅटिकली इम्पॉर्टंट बँक आहे. ठीक आहे, आणि जे पहिलं आहे बघा स्टेटमेंट, मुख्यतः या ठिकाणी डोमेस्टिक सिस्टमॅटिकली इम्पॉर्टंट बँक हे काय मिनिस्ट्री ऑफ फायनान्स रिव्हील करत नाही बँकांची नाव, ते रिव्हील करतं RBI. कारण RBIचं ते काम आहे. ठीक आहे, RBIची ऑथॉरिटी आहे, त्यामध्ये मिनिस्ट्री ऑफ फायनान्स नाही आहे. त्यामुळे हे रॉंग आहे. ठीक आहे, 2 B हे त्याचं आन्सर आहे, 2 ओनली. नेक्स्ट बघा, which one of the following consider as the highest quality of regulatory capital as it absorbs losses immediately when they occur. ठीक आहे, कॉमन इक्विटी टायर 1, ॲडिशनल टायर 1 कॅपिटल, टायर 2 कॅपिटल अँड टायर 3 कॅपिटल. ठीक आहे, त्याचा आन्सर आहे बघा, ए, कॉमन इक्विटी टायर कॅपिटल. ठीक आहे, मुख्यतः कॉमन इक्विटी टायर 1 आणि ॲडिशनल टायर 1 हे मिळून टायर 1 कॅपिटल तयार होतं. देन टायर 2 कॅपिटल अँड टायर 3 कॅपिटल. ठीक आहे, ए त्याचा आन्सर आहे. देन विथ रेफरन्स टू BBB कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. पहिलं दिलेलं आहे, BBB इज रिस्पॉन्सिबल फॉर सिलेक्शन अँड अपॉइंटमेंट ऑफ बोर्ड ऑफ डायरेक्टर इन PSBs अँड पब्लिक फायनान्शियल इन्स्टिट्यूशन लाईक LIC, नाबार्ड अँड सिडबी. बरोबर आहे का? येस, BBBची अपॉइंटमेंट मुख्यतः त्याचसाठी केलेली आहे. ठीक आहे, आणि उर्जित पटेल कमिटी रिकमेंडेड फॉर बँक बोर्ड ब्युरो. बरोबर आहे का? नाही, या ठिकाणी PJ नाईक कमिटी आहे. PJ नाईक कमिटी इट रिकमेंडेड बँक बोर्ड ब्युरो. ठीक आहे, त्यामुळे याचा आन्सर आहे ए, 1 ओनली. आणि लास्ट क्वेश्चन, इकॉनॉमिक लिबरलायझेशन इन इंडिया स्टार्टेड विथ. इकॉनॉमिक लिबरलायझेशन कधी झालेलं आहे, म्हणजे त्याचं महत्त्वाचं एक प्रोव्हिजन काय आहे? ए दिलेलं आहे, सबस्टॅन्शियल चेंजेस इन इंडस्ट्रियल लायसन्सिंग पॉलिसी. देन कन्व्हर्टेबिलिटी ऑफ इंडियन रुपी. देन डुईंग अवे विथ प्रोसिजरल फॉर्मॅलिटीज फॉर फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट FDI आणि सिग्निफिकंट रिडक्शन इन टॅक्स रेट. ठीक आहे, तर याचा आन्सर बघा, व्यवस्थित इकॉनॉमिक लिबरलायझेशन कन्सेप्ट माहीत असेल
तर समजून येईल. मुख्यतः इंडस्ट्रियल लायसन्सिंग पॉलिसी, ठीक आहे, या ज्या रिजिड होत्या, ठीक आहे, त्या कमी करण्यात आल्या. सबस्टॅन्शियल चेंजेस इन इंडस्ट्रियल लायसन्सिंग पॉलिसी, हे त्याचा आन्सर आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण आपली 4th टेस्ट इकॉनॉमी याचं डिस्कशन घेतलेलं आहे. ठीक आहे. तर थांबूया आज आपण इथे. थँक्यू.